ॲट अ टाइम डेटिंग फेजमध्ये तुम्ही 3, 4, 5 जणांबरोबर डेट करू शकता. असं काही कुठे काही रूल नाही आहे बाबा की तू कोणाशी डेट नाही करायचं, मी नाही करायचं. ह्याच डेटला रिलेशनशिप मानता अँड इट्स अ बिग नो. डेटिंग इज नॉट इक्वल टू रिलेशनशिप. जर तुमचं इंटेन्शन हे काही पुढे मॅरेज नसेल, पण यू जस्ट वॉन्ट टू स्पेंड टाइम, प्रत्येक वेळेला मॅरेज इंटेन्शन हवं का? मी मॅरेज म्हटलंच नाही. डेटिंग ॲप्स आर गेटिंग आउटडेटेड. मग ते हुकअप्स ही पहिली स्टेज आली. एक मुलगी एका मुलाला डेट करत होती. त्यांना 3-3.5 वर्ष झाली. तो इतके लाड करायचा तिचे, म्हणजे कुठे ठेवून कुठे नको, बाहेर फिरायला जाणं, अब्रॉडला ट्रिपला घेऊन जाणं, इतकं सगळं तो करत. आणि ह्याला ते डेटिंगच म्हणत होते. ती खूप प्रेम करत होती त्याच्यावर, इमोशनल होती आणि तोही लाड करायचा ज्याला ती प्रेम समजत होती. असाच रस्त्यावर रस्ता क्रॉस करत होती का काय, तिला समोर तो त्याची बायको आणि 2 मुलांबरोबर दिसला. अँड दॅट वॉज लाईक अ स्लॅप ऑन अ फेस. तिला काढायला 6-8 महिने लागले. मिलेनियल्सला अजूनही त्यांचे आई वडील मुलं लहानच आहात तुम्ही असंच ट्रीट करतात. त्यांचं म्हणणं आम्हाला मुलं नको. हे तुला जास्त दिसतं का? रिलेशनशिप तरी हवी का तुम्हाला? रिलेशनशिप म्हणजे काय? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याकडे आल्या आहेत लीना परांजपे. त्या मिलेनियल्सच्या रिलेशनशिप कोच आणि मेंटॉर आहेत. आता तुम्ही म्हणाल की मिलेनियल्स का? तर आधीच्या जनरेशनच्या जे संस्कार झालेले आहेत, ज्या व्हॅल्यूज आहेत आणि जेनझीचं स्वातंत्र्य, ह्याच्यामध्ये कुठेतरी ते अडकले आहेत. आणि ब्रेकअप, रिलेशनशिप ह्याबाबत त्यांच्या मनामध्ये खूप गोंधळ आहे. त्यांना कमिटमेंट हवी आहे, पण कोपिंग मेकॅनिझम काही जमत नाही आहेत. आज मला डेटिंग मिक्सर्स, सिच्युएशनशिप आणि ब्रेकअपमुळे काय होतं, कसं होतं, अशा बऱ्याच नवीन संकल्पना कळल्या. लीनानी आज डेटिंग टू वेडिंग हा प्रवास कसा आपल्याला छान करता येईल ह्याबद्दल मार्गदर्शन केलं, खूप टिप्स पण दिल्या. तर मग चला बघूया एपिसोड. नमस्कार लीना. नमस्कार. तुझं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. थँक्यू मंजिरी. आणि मी खूप एक्सायटेड आहे आजच्या विषयाबद्दल. मला खूप काही समजून घ्यायचं आहे तुझ्याकडनं. तू इथे आलीस त्याबद्दल आभार. थँक्यू सो मच. थँक्स अ लॉट. तर आपण सुरुवात करूया आपल्या गप्पांना. तर आजकाल ना हे डेटिंग हे जे प्रकरण आहे ते खूप वाढलेलं आहे. म्हणजे माझ्या मुलांकडे पण मी बघत असते. म्हणजे ते लेफ्ट स्वाईप, राईट स्वाईप असं लोकांचं चाललेलं असतं, मुलांचं सगळं. तर मला खरंच कधी प्रश्न असा विचारावासा वाटतो, म्हणजे ह्याची उत्तरं माझी मुलं देत नाहीत मला, की जेव्हा डेटिंगसाठी ते एखाद्या डेटिंग ॲपवर जातात तर ते खरंच प्रेम शोधत असतात की त्यांना कॅज्युअल फ्लिंग हवं असतं की आपला एक टाइमपास म्हणून ते त्यांचं चालू असतं स्वाईपिंग? आता ह्याचं उत्तर मी क्लिअरली नाही देऊ शकणार, कारण वी डोंट नो दॅम. त्यांचं इंटेन्शन काय हे आपल्याला माहिती नाही. पण जनरली आपण बघायला गेलं मिलेनियल्स करता, मी जेनझीज करता बोलतच नाही आहे, कारण आय एम नॉट अ राईट पर्सन फॉर दॅम असं मला वाटतं. मिलेनियल्स करता बघायला गेलं तर कसं आहे, करिअरमध्ये सेट झालेले आहेत आणि आता कंपॅनियन हवं आहे, तर डेफिनेटली दे आर सिरियस अबाउट डेटिंग ॲप्सवर जाताना. पण तुला खरं सांगू मंजिरी, डेटिंग ॲप्स आर गेटिंग आउटडेटेड डे बाय डे. येस, डेटिंग ॲप्स आर गेटिंग आउटडेटेड डे बाय डे. कारण इतकं व्हर्च्युअल झाल्यानंतर त्याचा रिझल्ट त्यांना कुठेतरी जेवढा त्यांनी इमॅजिन केलेला असतो तेवढा त्यांना नाही मिळाला, की कुठेतरी मग ते ॲक्च्युअलमध्ये कन्वर्ट नाही झालं, तर व्हर्च्युअल आणि ॲक्च्युअलमध्ये तफावत होते. अँड दॅट ब्रेक्स देअर हार्ट. So somehow globally dating apps are getting outdated. Let me just clarify this because dating mixers are in. नाही, एक मिनिट. पण डेटिंग ॲप्स आर आउटडेटेड असं तू म्हणतेस? Getting outdated. गेटिंग आउटडेटेड. Yeah. म्हणजे ते भारतामध्ये आउटडेट होतंय का बाहेरच्या देशात होतंय? आणि काय कारण आहेत? कारण मी मध्ये काय कॅटफिशिंग वगैरे बघितलेलं, म्हणजे दिसतं ते चित्र वेगळंच असतं आणि तुम्ही जेव्हा एखाद्याला भेटता काय ते राईट स्वाईप, लेफ्ट स्वाईप करून, तेव्हा तो वेगळाच निघतो. बरोबर आहे. बरोबर. पण मग त्यांनी त्यांचे लाईक्स, डिसलाईक्स सगळं लिहिलेलं असतं ना. हे सगळं जरी असेल आणि प्रोफाईल जरी बनवलेलं असेल तरीसुद्धा डेटिंग ॲप्स ग्लोबली त्यांचा जो काही इम्पॅक्ट होता तो हळूहळू कमी होतो आहे. कारण व्हर्च्युअल शेवटी व्हर्च्युअलच आहे ना. तुम्ही किती ऑनलाईनवरती राहाल त्याचं तुम्हाला ऑफलाईनमध्ये सुद्धा कन्व्हर्ट करणं गरजेचं आहे. सो दोज हू हॅव कन्व्हर्टेड इट फ्रॉम ऑनलाईन टू ऑफलाईन दे हॅव गॉट द रिझल्ट, ऑर मे बी दे आर क्लिअर अबाउट इट की हा व्यक्ती तो नाही आहे किंवा ही व्यक्ती ती नाही आहे म्हणून. पण डेटिंग ॲप्सवरती जे डिपेंड होते फक्त
त्यांना कुठेतरी हे एक काय म्हणू तुला की व्हर्च्युअल इमेज क्रॅक झाल्यासारखं झालं त्यांचं. कारण ॲक्च्युली दे आर नॉट लाईक दॅट. फक्त प्रोफाईल बनवण्याकरता किंवा सोशल मीडियाचा प्रेझेन्स असण्याकरता म्हणून त्यांनी त्यांची इमेज तशी बनवलेली होती. सो मीटिंग इन पर्सन इज इन ॲक्च्युली. पण मला एक सांग की पूर्वी म्हणजे ते वधूवर संशोधन काय ते अशी केंद्रबिंद्र असायची जिथे लोक जाऊन मग हे आपल्याला पटतायत हे क्रायटेरिया असं म्हणून मग आई वडील थोडं शोधायचे भेटायचे. तर हल्ली म्हणजे एक प्रकारे डेटिंग ॲपच झालं ना आता. ते फक्त ऑनलाईन अवेलेबल आहे आणि मग आपल्याला कोण आवडतं मग दुसरे कुठले ॲव्हेन्यूज आहेत, शोधणार कुठे ही मुलं एकमेकांना. तू खूप छान हा पॉईंट काढलास. तू मेळाव्यांबद्दल बोलतीयस. आय थिंक लग्नाचे मेळावे होते राईट. आणि हे अजूनही आहेत इंडियामध्ये, नाहीत असं नाही. पण मग आता डेटिंगचे मेळावे सुरू झाले. लेट्स टॉक इट इन दिस वे. अगदी आपल्या मराठी भाषेत बोलायला गेलो तर डेटिंग मिक्सर्स म्हणजे डेटिंगचे मेळावे हे सुरू झालेत. बरोबर. आता हे बाहेरच्या देशात तर डेफिनेटली सुरू आहेत. मग त्यामध्ये तुम्ही मिक्सर्स अरेंज करताना तुम्ही पूल पार्टीज अरेंज करा. तुम्ही काही आय वुड से पेट योगा म्हणून तुम्ही अरेंज करा. म्हणजे कॉमन लाईक्स जे तुम्ही इंटरेस्ट तुम्ही जर का ठेवून सिंगल्सना भेटण्याचं एक इव्हेंट अरेंज करताय. दॅट इज वॉट अ डेटिंग मिक्सर इज. अच्छा ओके. आता ह्याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत. मी तुला एक छोटीशी केस स्टडी पटकन सांगते. तू जे मगाशी डेटिंग ॲप्सबद्दल विचारलंस त्याच्याबद्दल. एक मुलगा मुलगी डेटिंग ॲपवरनं त्या मुलीनी दोघांनी प्रोफाईल अपलोड केलेलं आणि त्याप्रमाणे तिने त्याला शोधलं. तोही त्याला राजी झाला. सगळं ते स्टार्टेड चॅटिंग. आणि ही गोष्ट जी आहे हे जे चॅटिंग आहे हे दिवसाच्या वरून रात्री मध्यरात्रीमध्ये कन्व्हर्ट झालं. सो यू अंडरस्टँड द सिरियसिटी अँड द डेप्थ ऑफ इट. द थिंग हॅपन्ड इज अराउंड 2.5 months लेटर त्या मुलीला हळूहळू त्याचं घोस्टिंग बेअर करायला लागलं. कारण त्यांनी हळूहळू तो अव्हॉइड करायला लागला तिला. सो त्या रिअल इमेज काय हेच कळलं नाही. कारण हे सगळं आपल्या प्रेक्षकांना सांग घोस्टिंग म्हणजे काय. घोस्टिंग इज द डिसअपिअरन्स. म्हणजे इट्स द डिसअपिअरन्स. तुम्ही आत्ता आहात, बोलता एकमेकांबरोबर, ठीक आहात, ओके. द मोमेंट यू डिस्कनेक्ट युअर सेल्फ ऑर यू डोंट वॉन्ट टू, तुम्ही तिकडनं डिसअपिअर व्हायला लागता. तुम्ही पार्टनरला समोरच्या ब्लॉक करता आणि त्याच्यानंतर मग तुम्ही रिझनिंग द्यायला लागता आणि नंतर तुम्ही तर अवॉइडच करता. म्हणजे घोस्टिंग म्हणजे सडनली एखाद्याचा दुसऱ्यामध्ये किंवा दुसरीमध्ये इंटरेस्ट संपला. करेक्ट. की तुम्ही माफ करता. करेक्ट. बरोबर आहे. पण मग असं का घोस्ट करतात. मी अगदी खूप का विचारते तुला डिटेलमध्ये. कारण मला असं वाटतं डेटिंगपासून तुझं ते मला माहिती आहे डेटिंग टू वेडिंग तुझं आहे. पण हे घोस्टिंग फार हल्ली ऐकू येतं. तर असं का करतात म्हणजे त्यांचे माइंडसेट काय आहे. ओके. आता ही जी केस स्टडी मी सांगते तुला त्याच्यामध्ये सुद्धा मी म्हटलं तसं मुलगा मुलगी प्रोफाईल करून त्यांनी अगदी ते डीपली इन्व्हॉल्ड होते एकमेकांमध्ये. ओके. पण ओन्ली व्हर्च्युअलच ऑफकोर्स. कारण ॲपवरतीच भेटले ते. बरोबर. आता ॲपवर भेटल्यानंतर व्हर्च्युअली कनेक्ट होताना कुठेतरी ह्या मुलींनी आस केली की आपण ॲक्च्युली पण भेटूया. सम हाऊ दॅट वॉज अ बिग नो फॉर दॅट बॉय. असं असावं कदाचित. कारण त्या मुमेंटनंतर तो तिला अव्हॉइड करायला लागला. जेवढा तो अव्हॉइड करायला लागला तेवढी ती पॉझिटिव्ह झालेली. त्याच्यामुळे शी स्टार्टेड क्लिंगिंग, रादर शी स्टार्टेड आस्किंग फॉर इट. शी स्टार्टेड इम्पोजिंग इट की मला भेटायचं आहे. आणि मग नंतर त्यांनी ब्लॉक केलं आणि मग हे डिसअपिअर झालं. मला म्हणायचं आहे डेटिंग स्टार्ट करताना तुमचं इंटेन्शन काय आहे, तुमचा पर्पज काय आहे हे डिसाईड करणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. इफ युअर पर्पज इज नॉट क्लिअर अँड यू डेट, मग हे असं होतं. कारण एक पार्टनर कॅज्युअल डेटर असू शकतो, दुसरा पार्टनर सिरियस डेटर असू शकतो. अँड दिस वॉज अ मिसमॅच. ह्या आत्ताच्या केसमध्ये जे मी सांगितलं ते. शी रिच्ड आउट टू मी. तिला त्या ट्रॉमामधनं काढायला जवळजवळ 2.5-3 महिने लागले. कारण ती डीपली इन्व्हॉल्व झाली. मी पुढच्या मुद्द्याला येते तो आणखीन खूप छान आहे. पण ती इतकी इन्व्हॉल्व झाली. आणि त्यामध्ये कसं आहे, आपण माणूस आहोत ना शेवटी. मंजिरी, इमोशन्स आल्या ना, ती गुंतवणूक आहे. दॅट इज वॉट द अवेअरनेस आय रिअली वॉन्ट टू ब्रिंग इन इंडिया. जेव्हा मी रिसर्च करून आली आहे कॅनडावरनं, तर ह्या रिसर्चमध्ये इमिग्रंटशी भेटल्यानंतर कळलं की हे खूप जास्त आय वुड से त्याच्यात इमोशन्स, इन्व्हॉल्वमेंट, डेडिकेशन हे खूप दूरची गोष्ट आहे. माहिती आहे का. डेटिंग इज नॉट दॅट.
Dating is absolutely not that. व्हॉट इज इट देन? Dating is just exploring, being with each other, experiencing, that is it, and introducing, knowing each other. That is what dating is. लोक खूप जास्त त्याचा कन्सेप्ट घेतात किंवा त्याचा अर्थ डिफाईन त्याचं वेगळ्या पद्धतीने करतात, सोयीप्रमाणे करतात. मी डेटला जातो ह्याचा अर्थ तू एकमेकांबरोबर तुम्ही वेळ व्यतीत करताय. मग ते तुम्ही कॉफी डेटला जा, तुम्ही इवन नाईट आऊटला जा, तुम्ही मूवीला जा, एनिवेअर यू कॅन गो, यू कॅन स्पेंड युअर युअर टाईम विथ ईच अदर. हे अगदी कॅज्युअल आहे, दॅट इज ओके. पण इथे गफलत अशी आहे की या डेटिंगमध्ये तुमचं इंटेन्शन पर्पज क्लिअर असेल आणि इफ यू बोथ आर कॅज्युअल डेटर्स, तुम्ही तो टाईम हसतमुखाने घालवता. ठीक आहे, याच्यात कोणी एक इन्व्हॉल्व होण्याची भीती नसते. पण जेव्हा तुमचा पर्पज इंटेन्शन क्लिअर नाही आहे तेव्हा तुम्ही ह्याच डेटला रिलेशनशिप मानता. अँड इट्स अ बिग नो. डेटिंग इज नॉट इक्वल टू रिलेशनशिप. म्हणजे डेटिंग हे थोडक्यात एक्सप्लोर करायचं की मला सुटेबल असा मुलगा किंवा मुलगी जिच्याबरोबर मी टाईमपास होऊ शकतो, वेळ जाईल छान, जरा एक कॉफी घेतली, इकडे तिकडे फिरलं, एकमेकांना ओळखलं, बस एवढं. दॅट्स इट. सो त्याचाही काहीतरी एक टाईम लिमिट आहे, त्याची एक टाईम फ्रेम आहे, त्याला एक्सपायरी असते. अर्थात असते, असायला पाहिजे. कारण एक्सपायरी नसेल तर तुम्ही कंटिन्यू राहाल डेट करत, आणि डेट करताना सिरियसिटीच नाही आहे ना. त्यामुळे गफलत अशी होणार आहे, म्हणूनच तर ब्रेकअप्स होत आहेत की एक कोणीतरी सिरियस राहतो आणि दुसरा मात्र कॅज्युअली असतो. सो तो ॲट अ टाईम 5 जणांना सुद्धा डेट करतो. यू नेव्हर नो. नाही, पण इथे तू म्हणतेस सो हे ऑनलाईन डेटिंग झालं. नाही, ऑनलाईनच्या पलीकडे आलो आपण आता. अच्छा, ऑनलाईन संपलं. ऑनलाईन डेटिंग ॲप्स होतं तिथपर्यंत ऑनलाईन. म्हणजे एक मिनिट, ऑनलाईन डेटिंग म्हणजे तुम्ही चॅट करता, फोटो पाठवता किंवा वॉट एव्हर, फोनवर बोलता, यू हॅव तुम्ही फिजिकली कधीच भेटलेला नाही. आणि मग ॲट व्हॉट स्टेज दे डिसाईड टू मीट? दे डिसाईड नाही, दे हॅव टू डिसाईड ॲक्च्युली, विच दे डोंट. ओ, द थिंग इज दे हॅव टू डिसाईड मे बी आफ्टर से 15 days 20 days. ते त्यांचं त्यांनी ठरवायचं आहे. पण हे ठरवायला पाहिजे ना की मला ॲक्च्युली तुला भेटायचं आहे. आणि हे नाही भेटला तर तुम्ही त्या व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये राहता. सो दॅट अफेक्ट्स युअर मेंटल हेल्थ. पण जर एखाद्याला खरंच, जर तुमचं इंटेन्शन हे काही पुढे मॅरेज नसेल, पण यू जस्ट वॉन्ट टू स्पेंड टाईम, प्रत्येक वेळेला मॅरेज इंटेन्शन हवं का? मी मॅरेज म्हटलंच नाही आहे ना. मग मी फक्त म्हटलं आहे की डेट करताय तुम्ही एकमेकांबरोबर, तर त्याचं तुम्हाला रिलेशनशिपमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे की नाही करायचं आहे. तुम्हाला रिलेशनशिपही नको आहे, लग्न तर खूप दूरची गोष्ट आहे, संसार त्याच्या पुढची गोष्ट आहे. इट्स मॅरेजेस आर आउटडेटेड, वेडिंग्ज आर इन. ओके, विल रीच देअर. सो रिलेशनशिप तरी हवी आहे का तुम्हाला? रिलेशनशिप म्हणजे काय? रिलेशनशिप म्हणजे सिरियस रिलेशनशिप, ज्याच्यामध्ये कमिटमेंटचा सी तरी सुरुवात होईल की नाही. कुठली कमिटमेंट? एकमेकांबरोबर राहण्याची, समजण्याची, ॲक्सेप्टन्सची. पण ती खूप पुढची स्टेज आहे. मग ती तरी जायची आहे का हे तरी आधी क्लिअर करा. जर तेही नसेल आणि फक्तच टाईमपास करायचं आहे, म्हणून मग ते हुकअप्स ही पहिली स्टेज आली, सिच्युएशनशिप ही दुसरी स्टेज आली, आणि मग डेटिंग ही तिसरी स्टेज आली. ओके. सो मला जे कळलं ते पहिलं म्हणजे ॲपवरनं किंवा वॉटेवर व्हर्च्युअल तुम्ही करता. करेक्ट. मग सपोजेडली दोघांनाही दे बोथ आर सिरियस अबाउट टेकिंग इट. दे जस्ट वॉन्ट, दे आर कम्फर्टेबल. आपण म्हणूया सिरियस, दे कम्फर्टेबल विथ इच अदर. दे आर कम्फर्टेबल विथ इच अदर. कळतं का पण फोनवर बोलून आणि असं सगळं? हां, पण म्हणजेच तिथे कुठेतरी दोघांनाही इच्छा होते ना की आपण पर्सनली भेटूया. दॅट इज हाऊ यू कन्वर्ट फ्रॉम ऑनलाईन टू ऑफलाईन. ओके. मग भले तुम्ही अगदी बाहेरच्या देशात असाल, म्हणजे वेगवेगळ्या देशात जरी असाल, तरी यू मेक इट अ पॉईंट टू मीट, मे बी विदिन 6 months, विदिन 8 months, वॉट एव्हर इट इज. किंवा तुम्ही ऑनलाईनवरती सुद्धा तुम्ही तुमचा जो प्रेझेन्स आहे त्याला कुठेतरी तुम्ही थांबवता की इतकं आपण इन्व्हॉल्व नको होऊया. कारण इन्व्हॉल्वमेंट आली की मग त्रास होणार आपल्याला. त्यामुळे ॲक्च्युअल भेटेपर्यंत वी विल जस्ट पॉज अवर डेटिंग फेज. दॅट्स अ बेस्ट ऑप्शन. You also date other people in your area, in your country. I will be dating other people in my country. Let us explore and meet each other after 6 months. That's the best option, na? ओके. सो दिस इज रिव्होल्युशनरी. तू म्हणते मी माझ्या
मी 5-6 लोकांना एका वेळेला व्हर्च्युअली डेट करणार, तू 5-6 लोकांना व्हर्च्युअली डेट कर. व्हर्च्युअली नाही म्हणत आहे मी. व्हर्च्युअली तर आता ए आणि बी असं आपण म्हणूया. एक आहे कॅनडामध्ये आणि दुसरं आहे इंडियामध्ये किंवा मे बी US मध्ये. ठीक आहे. आता ह्या दोघांना डेटिंग ॲपवरती एक दोघं भेटले. आता त्यांना त्या ॲपवरून किंवा व्हर्च्युअलवरून ॲक्च्युअलला यायचं आहे. बरोबर. आता ॲक्च्युअलला यायचं तर कसं येणार? मी आत्ता तिथून कॅनडामधनं US ला जाऊ शकतो किंवा शकते, पण कॅनडाहून इंडियाला यायला मला आत्ता नाही आहे पॉसिबल. मे बी बिकॉज ऑफ माय करिअर कमिटमेंट काही असू शकेल. सो हे असं असताना मग प्रॉब्लेम आला, डिस्टन्स झालं रिलेशनशिप. तर त्यांना असा प्रॉब्लेम असा येऊ शकतो की आपण डेट करताना आपण आपल्या एरियामध्ये बाकीच्या लोकांना काही भेटून बघूया ॲक्च्युली. आणि मग जेव्हा मी इंडियात आफ्टर 5 months 6 months येतोय किंवा येते त्यावेळेला किंवा मी इंडियातला जो पार्टनर आहे तो कॅनडाला जातो, तेव्हा आपण भेटूया. पण तोपर्यंत आपण ह्या डेटिंग फेजला कुठे नाव नको देऊया. इन बिटवीन जर तुला कोणी भेटली किंवा मला कोणी भेटला तर आपण एकमेकांशी क्लिअर राहू. दिस इज व्हॉट हेल्दी डेटिंग इज. म्हणजे असं काही कुठे काही रूल नाही आहे बाबा की तू कोणाशी डेट नाही करायचं, मी नाही करायचं. ॲट अ टाईम डेटिंग फेजमध्ये तुम्ही 3, 4, 5 जणांबरोबर डेट करू शकता. डेट करणं म्हणजे काय? एकमेकांबरोबर कॉफी पिणं, बाहेर जाणं, टाईम व्यतीत करणं. इट इज युअर चॉईस. आणि त्या 5मधनं तुम्ही फिल्टर करून तुम्ही एकाला शोधू शकता. इफ यू रिअली वॉन्ट अँड यू आर कमिटेड, rather than committed, I would say you are comfortable enough with that person, you can choose, you can filter that date आणि त्याला तुम्ही सिरियस रिलेशनशिपला घेऊन जाऊ शकता पुढे. यू ऑलवेज हॅव अ चॉईस. सो डेटिंग इज अ फ्री फ्लोईंग ॲक्च्युली. इट्स अ फ्री फ्लो. गो इन दॅट फेज. आणि ह्याचा अवेअरनेसच ना इंडियामध्ये बऱ्यापैकी नाही आहे. दॅट इज वाय ब्रेकअप्स इतके काळजाला भिडणारे वगैरे घेतले जातात आणि त्याला डील नाही करता येत त्यांना. अँड इट इज अफेक्टिंग देअर करिअर, इट इज अफेक्टिंग देअर मेंटल हेल्थ. म्हणजे त्यांना नक्की ह्यातलं काय कळत नाही. ह्याच्यामध्ये डेट करणं म्हणजे काय नाही करायचं हे माहिती नाही आहे आणि काय करायचं आहे हे माहिती नाही आहे. मग काय करतात ते? सो ते डेटिंगला रिलेशनशिप समजतात, कारण एकतरी पार्टनर त्याच्यामध्ये तोंडघशी पडतो. सी, वन ऑफ द पार्टनर्स इज इमोशनल आणि जो इमोशनल आहे तो तोंडघशी पडतो, कारण तो समजतो किंवा ती समजते की डेटिंग करतोय म्हणजेच ती सिरियस रिलेशनशिपमध्ये आहे. 4 वेळा एक व्यक्ती सांगते, 4 वेळा जर का ती किंवा तो भेटतोय, चांगले चांगले काय गिफ्ट्स देतोय किंवा प्रायोरिटी देतोय म्हणूया आपण, राईट. त्यावेळेला तिला किंवा त्याला असा समज होतो की आय एम हिज प्रायोरिटी, आय एम हर प्रायोरिटी. मी फार सर्व आहे, राईट, त्याच्यासाठी, किंवा मी सोलमेट आहे असं म्हणूया. आणि तीच कुठेतरी चूक असते, कारण तेच कंटिन्यू राहिलं आणि नेक्स्ट स्टेजला गेलं तर त्याला आपण कुठेतरी मिनिंगफुल म्हणू शकू. कळलं ना मी काय म्हटलं ते. पण जर मिनिंगफुलच नाही येते आणि तिथल्या तिथे तो ॲट अ टाईम दुसऱ्या लोकांबरोबर सुद्धा फिरतोय किंवा इथे तेवढा टाईम देत नाही आहे किंवा समहाऊ कुठेतरी तुम्हाला रेड फ्लॅग्स दिसत आहेत की काहीतरी मिसिंग आहेत. हा मला प्रायोरिटी देणं बंद केलं आहे ह्याने. ही इज नॉट स्पेंडिंग दॅट मच टाईम, ही इज गिविंग मी सम रिझन्स, राईट. मग ते फेकिझम तुम्हाला जेव्हा जाणवायला लागतं तेव्हा हे समजून घ्यायचं आहे की आयदर तुम्ही खूप जास्त इमोशनली इन्व्हॉल्ड आहात, वन सायडेड. कारण हे दोन्हीकडनं व्हायला पाहिजे. यू गॉट माय पॉईंट, राईट. हो. ऑनलाईन डेटिंगवरून आपण म्हणजे डेटिंग ॲप्सवरून आपण ऑनलाईनवरून ऑफलाईनला आलो. सो तुम्ही डेटिंग फेजमध्ये मोकळे आहात. यू आर फ्री. इट्स लाईक अ फ्री बर्ड. यू डू नॉट हॅव एनी कंपल्शन, यू डू नॉट हॅव एनी बाइंडिंग. तुम्ही कोणालाही कमिटेड नाही आहात. तुम्ही व्यवस्थित डेट करू शकता, पण त्यामध्ये तुम्हाला स्वतःला समजून घ्यायचं आहे मी हे किती महिने करणार आहे आणि हे महिने केल्यानंतर मी ह्यातला कोणाला चूज करणार आहे. हू कॅन बी अ राईट पर्सन फॉर मी, पार्टनर फॉर मी. बट सपोज त्याची किंवा तिची अशी काही इंटेन्शनच नसतील की मला रिलेशनशिप हवी आहे असंच ज्याला वाटत नसेल, मग त्यांनी आयुष्यभर डेट करत राहावं आणि पार्टनर्स रिप्लेस करत राहावे. इट्स क्रिएटिंग अ लॉट ऑफ कन्फ्युजन इन देअर लाईफ बिकॉज बॉडीज हॅव मेमरीज मंजरी. अँड इट्स नॉट ओनली द लाईक फिजिकल नुसतं भेटणं मी म्हणत आहे. इट्स ऑफकोर्स अ फिजिकल इंटिमसी ऑल्सो. So when I'm saying bodies have memories, you keep on replacing your night partners. And if you are okay with that, I'm completely okay with that.
म्हणजे रिपकशन येणार ना. 100%. सगळंच तुम्हाला टांगत्या गोष्टींसारखं म्हणजे हँगिंग पोझिशनमध्ये हवं आहे. म्हणजे कुठे स्थैर्यच नाही आहे. तुला हे बघ, तू हे ऑप्शन्स का आले? आपल्या वेळेला होते का हे options? नाही ना, मी तेच विचार करते. हुकअप आला म्हणजे जिथे फक्त फिजिकली तू आणि मी तू एकमेकाचा कन्सेंट घेऊन आपण फक्त सेक्स करायचा. सिम्पल. हे हुकअप काय प्रकरण आहे? तेच सांगते तुला, फक्त सेक्स करायचा ज्याच्यामध्ये इमोशन नाही पाहिजे. असं कसं शक्य आहे? हे आपल्याला वाटतंय, पण हा ऑप्शन बनवला गेलाय ना. पण हा खूप कन्व्हिनियंट ऑप्शन हा आहे. कन्व्हिनियंट ऑप्शन का बनवला गेलाय? कारण का फिजिकल भूक तर प्रत्येकाची असते. मग मलाही आहे, तुलाही आहे, आणि मला वाटतंय म्हणून मग मी फक्त घेईन आणि नो स्ट्रिंग अटॅच सारखी मी तिकडनं निघून जाईन. ह्याचं प्रमाण भारतात किती आहे? भारतात बऱ्यापैकी कमी आहे, पण वाढत आहे, नक्कीच वाढतं. आणि हा ट्रेंड किंवा ही मॉडर्निटी म्हणून समजलं पण जात आहे. म्हणजे तुला असं वाटतं का की ते हायर क्लासमध्येच फक्त आहे? असं नाही म्हणणार मी. इवन मिडल क्लासमध्ये सुद्धा असू शकतं. वी डोंट नो दॅट की किती पर्सेंटेजमध्ये हुकअप्स होत आहेत, कारण तेवढं डिक्लेअर नाही कोणी करत. पण जितकं बोललं जात आहे बाहेरच्या कंट्रीमध्ये तेवढं इंडियामध्ये नाही होत आहे. मे बी बोलत नसतील जास्त. मग इंटिरियर्समध्ये किंवा रुरल एरियामध्ये आहे का? रिअली वॉन्ट इट ना, कम ऑन. आता हे झालं हुकअपबद्दल. त्याच्या पुढची स्टेज येते सिच्युएशनशिपची, ज्यामध्ये ॲटलिस्ट आपण फ्रेंड्स तरी आहोत. म्हणजे नुसतंच सेक्स करता आपण एकत्र नाही भेटत आहोत, आपण फ्रेंडशिप म्हणूनही भेटतोय. ठीक आहे. म्हणजे आपण कॉफी शॉपमध्ये पण जाऊ, आपण एकमेकांना अभ्यासात सुद्धा किंवा करिअरमध्ये सुद्धा एकमेकांना हेल्प करू, राईट. मग पण त्यामध्ये सुद्धा हँगरवर लटकल्यासारख्या कपड्यांसारखं आहे. म्हणजे सिच्युएशनशिपमध्ये तळ्यात मिळात म्हणजे फ्रेंड्स विथ बेनिफिट्स. म्हणजे किती कन्व्हिनियन्स बनवलं आहे बघ. मी कुठेही मिलेनियल जनरेशनला टोमणे नाही हा मारत आहे किंवा मला म्हणजे अजिबात नाही. इट्स द मोस्ट अडोरेबल जनरेशन. म्हणजे खूप क्लोज आहे माझ्या. कारण काय, आय अंडरस्टँड देअर पेन, व्हाय दे हॅव क्रिएटेड ऑल दीज ऑप्शन्स. कारण लग्नाची भीती, संसाराची भीती इतकी बसली आहे डिवोर्स रेट वाढल्यामुळे. त्याच्यामुळे त्यांनी हा कन्व्हिनियंट ऑप्शन्स बनवले स्वतःचे. आणि मला असं वाटतं इट्स नॉट जस्ट मिलेनियल्स, पण हळूहळू लोकांना फ्रीडम हवा आहे, स्वतःची स्पेस हवी आहे. आणि असं वाटतं की आपण लग्न केलं की बांधले जाऊ, आपली स्पेस कमी होईल. असं वाटतं का तुला तुझ्या रिसर्चमध्ये? माझ्या रिसर्चमध्ये मला सिम्पली असं वाटतं आहे की एम्पॉवरमेंट, स्पेस या सगळ्यांच्या डेफिनेशनच सोयीस्कररित्या घेतलेल्या आहेत. म्हणजे काय ते नंतर आपण वेडिंगबद्दल नंतर बोलणार, आता आपण ते नंतर बोलूया. मी आत्ता हे जे सांगते ना, ह्यामधलं ऑप्शन आपण समजून घेतला तर म्हणजे असं आहे की हे हुकअपचं झालं, त्यानंतर सिच्युएशनशिपचं झालं. सिच्युएशनशिप म्हणजे काय? सिच्युएशनशिप म्हणजे सगळंच लिंकरिंग आहे. धड आपण त्याला नातच नाही काही. देर इज नो नेम फॉर इट. ओके. त्या गोष्टीला काही मिनिंग पण फार आहे असं नाही. पण कोण म्हणजे फिजिकल इन्व्हॉल्वमेंट आहे, मेंटल आहे, इमोशनल आहे? इमोशनल तर अजिबात नाहीये. सिच्युएशनशिप मध्ये पण नाहीये. फ्रेंड्स आहोत, तो फ्रेंड्स आहोत, मला तू आवडतोयस पण आय डोंट लव्ह यू, आय एम नॉट रेडी फॉर द कमिटमेंट. हो, सो आय लाईक यू बट आय डोंट लव्ह यू. एवढं कळतं ना? आपण एवढा कम्फर्टेबल आहोत आपण दोघं जण, तर चिल मारू यार, अशा टाईप आहे ते. मग त्यामध्ये तोही कोणाशी कधीही डेट करायला मोकळा आहे, ही पण डेट करायला मोकळी आहे. पण स्टील आपण दोघं एकमेकांना बघतोय, मे वी नो इच अदर लाईक. ओके. इट क्रिएट्स अ कन्फ्युजन इन आवर माइंड्स. विचार कर, ह्या मुलांच्या मनात किती कन्फ्युजन होत असेल ऑप्शन्स क्रिएट केल्यानंतर. कारण जेवढे मल्टिपल ऑप्शन्स आहेत तेवढं कन्फ्युजन आहे ना, राईट. थर्ड स्टेज येते ती डेटिंगची येते, ज्यावर आपण सुरुवात केली बोलायला. मग त्यात डेटिंग ॲप्स आले, त्याच्यानंतर ऑनलाईनचं ऑफलाईन झालं, मग त्यानंतर मिक्सर्स आले, त्यामध्ये स्पीड डेटिंग आलं, त्यामध्ये मिक्सर काय सगळे जमतात. मेळाव्याला मिक्सर म्हणतात. म्हणजे हा फार वधूवर मेळावे असतात त्याला मिक्सर म्हणतात. डेटर्सचे मेळावे आहेत. सिंगल्स मीट ईच अदर विथ द कॉमन इंटरेस्ट, विच इज अ गुड थिंग. व्हॉट इज द इंटरेस्ट? इंटरेस्ट काही असू शकतो तुझा. नाही, हां, एक्सप्लोर म्हणजे आता मी म्हटलं मगाशी पेट योगा, तुझ्याकडे पण पेट आहे, माझ्याकडे पण पेट आहे, तर आपण दोघं पेट योगाला त्या सेशनला बसू आणि आपण डेट करू, इंट्रोड्यूस होऊया एकमेकांशी विथ कॉमन इंटरेस्ट. डिनॉमिनेटर काय आहे? इंटरेस्ट, कॉमन इंटरेस्ट. दॅट इज ओके कम्प्लीट, अँड आय एम कम्प्लिटली ओके विथ दॅट, बिकॉज आय अंडरस्टँड की कुठे ना कुठेतरी संधी पाहिजे भेटायला. अंडरस्टूड. पूल पार्टीज ओके, मग ड्रिंक्स करता ओके, मग काही फूड चे काही फेस्टिवल असतात, तसं काहीतरी एखादं इव्हेंट क्रिएट केलेला असतात. एनिथिंग यू कॅन क्रिएट ऑन दॅट अँड वी द डेटर्स
मीट देअर. ठीक Okay. आहे, मग हे पण झालं, तो समजलं ते एकमेकांना भेटले. भेटले. आता त्याच्यातही पॉईंट असा आहे स्पीड डेटिंगचा. ओके. स्पीड डेटिंग म्हणजे 5 ते 7 मिनिटामध्ये तुला डेट तुझा फिक्स करायचा असतो. ओके. जसे आपण आता बसलोय, टायमर बझर चालू असतो आणि त्या ह्याच्यामध्ये तुला, आणि ते कीप ऑन रिप्लेसिंग. सो 5 मिनिट्समध्ये तू जितकं बोलू शकतेस, एकमेकाला इंट्रोड्यूस करू शकतेस किंवा शकतोयस, हे तुम्ही करू शकता. आणि यू हॅव टू नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. म्हणजे अशी समोर मुली बसल्या, समोर मुलं. एक्झॅक्टली. टक, आणि टक, ते टक, कीप ऑन शफलिंग. येस, राईट. सो तसं झाल्यानंतर हे आपल्याकडे शेवटी मग होतं? नाही, कॅनडाला तर मी खूप डिटेलमध्ये नाही, इथे. बघून आली आहे आणि इथेही सुरुवात झाली आहे. मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये डेफिनेटली सुरुवात मग झाली. पुढे काय होतं? आता त्याच्यामध्ये आवडतं ना, कोण ना कोणतं तिथं आवडेल. 10 जण जर भेटलो, त्याच्यातले 2 जण आवडू शकतात. मग नंबर्स एक्सचेंज होतात. मग त्याच्यानंतर मग ते कॅरी इट की आपण हे कसं भेटायचं आहे, आपण कुठे भेटायचं आहे, हे सगळं ती जर्नी सुरू होते त्यांची. ठीक आहे, हे झालं डेटिंगबद्दल. आता इथून पुढे रिलेशनशिपला जायचं आहे की नाही, यासाठी एक टाईम फ्रेम जे मगाशी मी म्हटलं ती आखणं गरजेचं आहे ना. म्हणजे डेटिंग आपण एक 3 महिने करून बघूया. एकमेकांबरोबर फिरणं, एकमेकांना एक्सप्लोअर करणं, स्वभाव समजणं, इंट्रोड्यूस करणं एकमेकाला, राईट. वीकली वन्स वी कॅन मीट, वीकली ट्वाईस वी कॅन मीट. दॅट इज युअर कॉल. हे सगळं आपण करू. पण परत एकदा, रिलेशनशिप म्हणजे नक्की व्याख्या काय आहे? त्याला आता येते मी पुढे. सो ह्या फेजमध्ये सिरियसिटी नाही आहे, ह्या फेजमध्ये कमिटमेंट नाही आहे, फक्त नोईंग आहे. आणि जे केलं आपण आता दोघांचा, मी म्हटलं तसं पर्पज ऑफ डेटिंग, तर त्या एकाचा पर्पज हा असेल आणि दुसरीचा नसेल सपोज, तर तिने ॲटलिस्ट त्याला विचारावं तरी. हे मी जरा म्हणजे सांगते की दिस कॅन माईट बी न हेल्पफुल टिप फॉर एनी वन, द वन हू इज इमोशनली गेटिंग इन्वॉल्ड इन डेटिंग. ओके, ठीक आहे. सो त्यामध्ये ॲटलिस्ट विचारावं, बाबा तू हे डेट करतोय तर व्हॉट डू यू इंटेंड टू, लाईक वेर आर यू सीइंग आर डेटिंग फेज और आर रिलेशनशिप, डू यू फील वी विल ग्रो विथ ईच अदर टुगेदर. तो जर म्हणतो नो आय एम नॉट रिअली सिरियस फॉर दॅट, दॅट्स अ रेड फ्लॅग. यू नीड टू ईदर क्विट, यू हॅव टू स्टॉप अँड सर्च फॉर द अनदर डेट. और जर का तो तुझ्या ऐकण्यातला असेल तर त्याला कन्व्हिन्स करावं किंवा विचारावं ॲटलिस्ट की बाबा असं असं करून आपण करू शकतो का. माझं म्हणणं आहे डेटिंग फेज ही फक्त 3 महिने ते मॅक्झिमम 6 महिने असावी. एका माणसाबरोबर, एका व्यक्तीबरोबर. आणि एका व्यक्तीबरोबर मी म्हणते ॲट अ टाईम तुम्ही 4 जणांनाही डेट करताय, पण त्यातला एक सिलेक्ट करायला 1 महिना बस झाला ना. म्हणजे महिन्यातले एका महिन्यामध्ये तुम्ही 4 जणांना डेट करताय सपोज, आणि त्यातला फिल्टर करून तुम्हाला नेक्स्ट महिन्याला चूज तर करता आला पाहिजे की बाबा ह्याच्याबरोबर मी कम्फर्टेबल यायला विचारूया, नसेल तर बाबा जाऊ दे दुसऱ्याला विचारूया. क्लिअर तर राहा स्वतःशी. सो स्वतःची क्लॅरिटी ही फार फार महत्त्वाची. ओके, हे झालं आता डेटिंगच्या फेजबद्दल. एक मुलगी एका मुलाला डेट करत होती, राईट. आता इथे मी नावं घेऊया आपण. एक अंकिता म्हणून मुलगी घेऊया आणि राहुल म्हणून मुलगा घेऊया. नावं डेफिनेटली चेंज केली आहेत कारण कॉन्फिडेन्शियलिटी आहे. आता अंकिता जेव्हा राहुलला डेट करते आहे तेव्हा करता करता त्यांना 3-3.5 वर्ष झाली. किती? 3-3.5 वर्ष झाली. आणि ह्या 3.5 वर्षात तो इतके लाड करायचा तिचे, म्हणजे कुठे ठेवून कुठे नको, बाहेर फिरायला जाणं, ॲब्रॉडला ट्रिपला घेऊन जाणं, इतकं सगळं तो करत. आणि ह्याला ते डेटिंगच म्हणत होते, जे की म्हणायला आयडियली नाही पाहिजे, कारण का ते कुठेतरी एक सिरियस रिलेशनशिप बनलेलं त्यांचं. ओके, पण हे वन सायडेड होतं का? तर संभाव होतं, कारण अंकिता ही खूप प्रेम करत होती त्याच्यावरती, इमोशनल होती आणि तोही लाड करायचा ज्याला ती प्रेम समजत होती. ठीक आहे. आता हे सगळं झालं, 3-3.5 वर्ष झाली आणि एकदा कधीतरी तिला असाच रस्त्यावर, म्हणजे ती जे तिथून रस्ता क्रॉस करत होती का काय, तिला समोर तो त्याची बायको आणि 2 मुलांबरोबर दिसला. अँड दॅट वॉज लाईक अ स्लॅप ऑन अ फेस. वेन शी रीच्ड आउट टू मी ना, ती कोलॅप्स व्हायच्या पण त्याच परिस्थितीमध्ये होती. म्हणजे हिला काढायला 6-8 महिने लागले. शी वॉज सो डीपली इन्वॉल्ड इन हिम, कारण तिचा कुठेतरी म्हणजे पास्ट एक्सपिरियन्सेसमध्ये तिच्या वडिलांकडनं, आईवडिलांकडनं तिला तेवढं प्रेम मिळालं नव्हतं जेवढं ती मागत होती किंवा तिची ती नीड होती. आणि दॅट्स वॉट लव शी गेन्ड और शी रिसिव्ड फ्रॉम हिम.
तुला कळलं मी काय सांगते? म्हणून डेटिंग फेज ही मिनिमम ठेवा आणि त्यामध्ये जाणण्याचा, इंट्रोड्यूस होण्याचा फक्त प्रयत्न करा. इट्स नॉट अ रिअल थिंग. त्यामुळे कॉमन इंटरेस्ट असू शकतात, सगळ्या छान गप्पा असू शकतात, वरवर दिसायला सगळं चांगलं असू शकतं. नेव्हर नेव्हर ओपन अप युअर फायनान्शियल सिच्युएशन इन दिस डेटिंग फेज. नेव्हर एव्हर. नेव्हर एव्हर. ओके. सो डेटिंग इज नॉट अ रिलेशनशिप. आणि ह्या डेटिंग फेजमध्येच इंडियामध्ये तर केवढे सारे ब्रेकअप होत आहेत. कारण डेटिंगला नातं समजणारे भरपूर आहेत आपल्याकडे. तिथे अवेअरनेस आणायला पाहिजे. बाबा कान पिरगळून दिस इज नॉट म्हणजे ब्लाइंडली डेट नका करू, स्मार्ट डेटिंग करा समवेअर. हे आता नवीन फ्रेज आहे. ती माझी आहे. स्मार्ट. तेव्हा हां, ती ठीक आहे. तुझी लीनाज स्मार्ट डेटिंग वेअर. म्हणजे मी त्याचा अर्थ असा काढते की लीनाने जो सांगितला, स्मार्ट डेटिंग म्हणजे डेटिंग करा, एक्सप्लोअर करा आणि तुम्ही 4-5 लोकांना डेट करू शकता. त्यांच्यावर म्हणजे पूर्वी आम्ही ही फिरती आहे 4 लोकांबरोबर असं म्हणायचो, बरोबर आहे ना. म्हणजे ते अगदी वाईट समजलं जायचं आणि आता ते जगन्मान्य झालेलं आहे. सी कुठली गोष्ट तुम्हाला जर का सिरियस लेवलला तुमच्या लाईफचा पार्ट बनवायची, त्याला तुम्हाला ठोकताळे बघून ते तपासून वगैरे घ्यायला पाहिजे. आय डू अग्री विथ दिस की एखादी आपल्याला वस्तू घ्यायची तर आपण तपासून बघतो की नाही की वेन वी आर गोइंग टू इन्व्हेस्ट इन दिस. त्याप्रमाणे नात्यामध्ये पण इन्व्हेस्ट करायचं असेल तर आपल्याला बघावं लागेल. सो डेटिंग इज अ व्हेरी गुड फेज. त्या नावाला उगीच आक्षेप आणायचा याची गरज नाही आहे. इट इज ओके. पण ती किती लेवलवरती त्याच्यामध्ये डीपली इन्व्हॉल्व्ह व्हायचं आहे हा तर आपला चॉईस असला पाहिजे. पण तो एक स्वभाव असतो ना की आपण अटॅच होतो ना पटकन कोणालाही. अगं अटॅच होणं चांगलं, पण कोणाबरोबर हा तर चॉईस पाहिजे आणि कधी. मी कुठे म्हणते अटॅच नका हो, पण जेव्हा तुम्हाला कुठेतरी कन्स्ट्रक्टिव्हली कळत आहे की तुमचा पार्टनर पण तुमच्या बरोबर चाललाय, देन यू बोथ आर रेडी टू एंटर अ रिलेशनशिप. डेटिंग संपलं आणि रिलेशनशिपमध्ये एंटर करताय तुम्ही, देन यू कॅन स्टार्ट गेटिंग इन्व्हॉल्व्ड अँड इन्व्हेस्टिंग युअर इमोशन्स. मग आता जे रिलेशनशिप तू ज्याला म्हणतेस तर त्या रिलेशनशिपचा सध्याचा मिलेनियल्सचा अर्थ कमिटमेंट आहे का? कमिटमेंटचा सी आहे फक्त. कारण हवी आहे त्यांना कमिटमेंट. मिलेनियल्स असं मी म्हणणारच नाही की ते त्यांना फ्रॉड करायचं आहे किंवा त्यांना उगीच टाईमपास म्हणून काही अजिबातच नाही. इवन दे वॉन्टेड. ओनली वॉट दे आर लॅकिंग इज मंजिरी, दे आर लॅकिंग द कोपिंग मेकॅनिझम. दे डोंट नो हाऊ टू डील विथ दिस. दॅट इज वॉट दे आर लॅकिंग. आणि तेच शिवधनुष्य म्हण किंवा काय घेऊन मी अक्षरशः म्हणजे तो प्रयत्न माझा चालू आहे. पण मग हे डेटिंग आता कळलं, डेटिंगमधून रिलेशनशिपमध्ये जायला पाहिजे. मग आय एम कमिंग बॅक टू दॅट की झालं सपोज रिलेशनशिप, दोघं एकमेकांना आवडत आहेत म्हणजे लाइकिंग बट नॉट प्रॉबब्ली दे डोंट नो की प्रेम आहे की नाही. प्रेम फार पुढची गोष्ट आहे. मग असे कोणते रेड फ्लॅग्स आहेत जे तू असे लिस्ट सांगू शकतेस की त्या रेड फ्लॅग्स असतील तर थांबा, टेक अ स्टेप बॅक. रिलेशनशिपमध्ये जेव्हा तुम्ही एंटर करताय, सर्वात पहिली गोष्ट अशी असते की तुम्ही दोघं एकमेकाला समजून घेण्यासाठी रेडी असता. यू शो द रेडीनेस. अँड इफ वन ऑफ द पार्टनर्स इज नॉट रेडी अँड गिविंग यू कीप ऑर पुटिंग यू इन अ सेल्फ गिल्ट, दॅट्स अ रेड फ्लॅग. नंबर 1. ती तूच चुकीची आहेस. तूच म्हणालेली होतीस, मी तुला टाईम दिलेला होता, 5 मिनटं मी लेट येईन म्हणालेलो, पण तू आणि शी नोज ऑर ही नोज की ही खोटं बोलतीये किंवा दॅट्स अ रेड फ्लॅग. युअर गट फिलिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट हिअर. सेकंड इज लॅक ऑफ अंडरस्टँडिंग. लॅक ऑफ अंडरस्टँडिंग असं की जरी ती किंवा तो सिच्युएशनला एक्सप्लेन करा, चूक जरी झाली असेल तरी सिच्युएशनला एक्सप्लेन करायचा प्रयत्न करतोय, तरी पण समोरचा समजून घेत नाही आहे. सो इवन दो यू कॉल इट ॲज अ लव, पण इट इज नॉट लव. देर माइट बी लव बट देर इज अ लॅक. अंडरस्टँडिंग कमी पडत आहे, समजूतदारपणा कमी पडतो, एवढं तर कळायला पाहिजे. द थर्ड अँड द व्हेरी इम्पॉर्टंट, लॅक ऑफ कम्युनिकेशन. माणसं इंट्रोवर्ट असू शकतात पण इतकीही नाही की ते कम्युनिकेट करणारच नाही तुमच्याबरोबर. दॅट्स नॉट अ सिरियस रिलेशनशिप. अँड ऑलवेज द सिरियस पार्टनर्स आर देअर फॉर इच अदर. They are ready to work on the relationship. They are ready to move on. They are ready to change. फॉर द अदर पर्सन. For the other person, and they show that readiness, I mean, definitely.
पण मला सांग, रिलेशनशिपमध्ये कॉन्ट्रीब्युशन इक्वल पाहिजे ना. म्हणजे मी कॉन्ट्रीब्युशन म्हणते म्हणजे गिफ्ट नाही म्हणते मी म्हणते की कॉन्ट्रीब्युशन इन टर्म्स ऑफ गिव्हिंग टाईम, की मी तुला वेळ देईन, तू मला दे, गिव्हिंग रिस्पेक्ट, केअरिंग फॉर इच अदर. करेक्ट. हे इक्वल पाहिजे. आणि मग त्याचा जर इम्बॅलन्स झाला तर मग ब्रेकअप होतात का? म्हणजे ब्रेकअपची काय कारणं आहेत? ह्याच्यामध्ये इक्वल पाहिजे हे आपल्याला वाटतंय, पण इमोशनल व्यक्ती नेहमीच जास्त देते. पहिल्यांदा देते खूप जास्त देते, कारण ती इमोशनल असते आणि ती एक्सपेक्ट पण करते. आणि ती एक्सपेक्ट पण करते. त्याच्यात काही चूक आहे असं मी म्हणणार नाही, पण हे त्या प्रॅक्टिकल माणसानी, समोरच्या पार्टनरनी समजून घ्यायचं आहे. जर ती जास्त देते, शी इज पुटिंग एफर्ट्स, शी इज शोईंग द कन्सर्न, तर थोडंसं आपणही थोडं अनकम्फर्ट झोनला जाऊन तो कन्सर्न तिला द्यावा किंवा त्याला द्यावा, जो कोणी असेल तो, म्हणजे त्या इमोशनल पार्टनरला द्यावा, विच इज इम्पॉर्टंट, विच इज रिअली व्हेरी इम्पॉर्टंट. हीच तर देवाणघेवाण आहे ना. म्हणजे पण त्या वयामध्ये ना, म्हणजे म्हणतात ना की कळतंय पण वळत नाही. तर त्यामुळे अशा वेळेला तुझं काम खूप डिफिकल्ट आहे ना, की एखादं तुझ्याकडे अशी केस आली असेल ना की तू सांगून सुद्धा तिच्याच्याने नाही होते ते. मग अशा वेळेला म्हणजे ती म्हणते नाही मी सोडू शकत, मला कळतंय की दिस इज अ विल टॉक अबाउट टॉक्सिक रिलेशनशिप. मग अशा वेळेला कसं हँडल करतेस तू? ह्याच्या वेळेला असं असतं की कुठच्याही गोष्टीचा हा परिणाम हा असाच नसतो. रिपकशन्स असतात, म्हणजे त्याचे काहीतरी रूट इश्यू स्वतःमध्ये पण आहे. सो जेव्हा दोघं जणं सपोज रिलेशनशिपमध्ये आहेत, आणि अशी केस मी आत्ता जस्ट म्हणजे आय वुड से जूनमध्ये आलेली केस सांगते. तिने सांगितलं की आम्ही जवळजवळ 9 वर्ष रिलेशनशिपमध्ये आहोत, आणि आता आम्ही जेव्हा पेरेंट्सना इन्व्हॉल्व्ह केलं तेव्हा पेरेंट्स आम्हाला आता म्हणजे कास्ट वेगळी, नंतर अजून बाकी सगळ्या काय गोष्टी आहेत, त्याच्यामुळे इतक्या कंडिशन्स येत आहेत आणि आम्हा दोघांची भांडणं व्हायला लागली, जी फार होत नव्हती. म्हणजे वादावाद व्हायचं आहे पण भांडणं नव्हती होत. 9 वर्षानंतर जेव्हा मी फॅमिलीला इन्व्हॉल्व्ह केलं आहे तेव्हापासनं. तर आता आमचं लग्न करायचं दोघांचंही डिसिजन झाला, घरातल्यांना कळलं आहे सगळं, पण स्टील इट इज नॉट हॅपनिंग. सो जेव्हा तिच्याबरोबर काम करायला सुरुवात केली तेव्हा कळलं की ती स्वतः इन्सिक्युरिटीचा शिकार होती, कारण तिची इन्सिक्युरिटी खूप होती. ट्रस्टचा तिचा प्रॉब्लेम होता. त्याच्यामुळे ती काय करायची, एक हेल्दी वेनी आपण जे सांगतो समोरच्याला ते न सांगता ती त्याच्यावरती वॉच ठेवायची, कारण तिच्या घरातल्यांनी कास्ट वेगळे म्हणजे जे काही आहे तिच्या कानात घातलं असेल किंवा तिच्या डोक्यात घातलं असेल. सो शी स्टार्टेड रेझिंग अ डाऊट अगेन्स्ट हिम विच वॉज नॉट ॲक्सेप्टेड बाय हिम, राईट. त्यामुळे जेव्हा आपण असं म्हणतोय टॉक्सिसिटी आहे किंवा तो डिसअपियर झाला आहे किंवा तो अवॉइड करतोय, तर त्याला तुझ्या आतमध्ये पण काहीतरी उणीव असेल की नाही. मग त्या उणीवेचं जेव्हा काम केलं तेव्हा तिचा टोन बदलला, तिचं कम्युनिकेशन वाढलं, तिचं हेल्दीनेस वाढला, चॉईस ऑफ वर्ड्स वाढले, थोडं अप्रिसिएशन सुरुवात केली तिने त्याला करायला. दॅट्स हाऊ ही ॲक्च्युली केम स्टार्टेड कमिंग क्लोजर टू हर. डिसेंबरमध्ये लग्न आहे त्यांचं. अरे वा, मस्त. पण बरं, अजून एक मी सांगते, म्हणजे माझ्या एका मैत्रिणीची मुलगी होती आणि आता ते डेटिंग करत होते रिलेशनशिपमध्ये, मला तेवढं अजून डिटेल नाही माहिती, पण इमोशनली नक्कीच ती इन्वॉल्ड होती. तो एवढा वेळ पण देत नव्हता आणि आफ्टर अ इयर त्याने येऊन सांगितलं की नाही, आय एम नॉट सो मच इन टू यू. तर हे ब्रेकअप कोणत्या स्टेजला होतात, का होतात आणि एवढं फ्रीली होतात? कारण मी बघितले ब्रेकअप नंतर ते अक्षरशः सुइसाईडल होतात. ब्रेकअपचं रिझन अवेअर नसणं, सेन्सिटिव्हिटी नसणं हेही आहे. फॉर एक्झाम्पल, यू आर गेटिंग द सिग्नल्स फ्रॉम द पार्टनर की तो तुम्हाला कुठेतरी अवॉइड करतो आहे, तुम्हाला इन्सल्ट करतो आहे किंवा करते आहे सगळ्यांसमोर म्हण, किंवा ब्लॉक करते आहे सगळीकडे, काही झालं की खूप अँगर इश्यूज आहेत. हे सगळे सिग्नल्स आहेत, तुम्हाला येत आहेत. आता हे कोणामध्ये नसतात का? सगळ्यांमध्ये असतात. पण ह्याला तो किंवा ती ज्याला प्रॉब्लेम आहे म्हणजे तो सोल्युशनला नाही जात आहे. ही स्टिक टू इट, ॲडमेंट टू इट की मला हे असंच राहणार, मी असाच आहे, मी You have असाच to आहे. accept. अच्छा, दॅट्स अ रेड फ्लॅग. असं नसतं, कारण मीही जर चेंज होतोय किंवा होतीये तर तूही थोडंसं दाखवायलाच पाहिजेस ना. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट की थोडंसं ॲक्सेप्टन्स तुझ्याकडनं पण पाहिजे. त्यामुळे रिलेशनशिपमध्ये फक्त प्रेम कामी नाही आहे, त्याच्याबरोबर अंडरस्टँडिंग, ॲक्सेप्टन्स हळूहळू वाढला पाहिजे. आणि तर त्याच्यामधनं मग तो कमिटमेंटचा सी मी जे म्हटलं की वी आर रेडी फॉर इच अदर, वी विल नॉट गिव्ह अप ऑन पेटी इश्यूज. पण मग रिलेशनशिप जेव्हा तू म्हणतेस तेव्हा म्हणजे दोघांनी चेंजेस करणं
एक्सपेक्टेड असतं. करेक्ट. तर मे बी कुठेतरी एक आपलं कल्चरल असं असतं म्हणून ठीक आहे चला ॲक्सेप्ट करू. पण पुढे जाऊन तो रिअल ॲक्सेप्टन्स नसेल तर प्रॉब्लेम नाही होत. म्हणून तर आपल्याला बेसपासून काम करायचं आहे ना. आणि जर तुम्ही एकत्र रिलेशनशिपमध्ये 5-7 वर्ष आहात, मे बी तुम्ही लिव्ह इनमध्ये राहत आहे असं आपण म्हणूया, राईट. किंवा तुम्ही रिलेशनशिपमध्ये आहात आणि यू आर स्पेंडिंग गुड टाईम विथ इच अदर, बरोबर. ते इतके सारे सिच्युएशन्स, एवढे सारे एक्सपिरियन्सेस, म्हणजे त्याच्यातनं तुम्हाला काहीतरी कळतं आहे. तुम्ही स्वतःला कन्सोल नका करू की ही व्यक्ती माझ्यासाठी चांगलीच आहे. दॅट विल बी फुलिंग युअर ओन सेल्फ. म्हणजे रेड फ्लॅग्स दिसत आहेत तरी पण तुम्ही थोडंसं त्याच्याकडे इग्नोर करताय की नाही जाऊ दे, चाललंय ते चाललंय असं कुठेतरी. सेल्फ अ रेड फ्लॅग डेफिनेटली. हा तुमच्यासाठी धोका आहे, म्हणजे स्वतःसाठी. जर तुम्हाला कळतंय पण तरी तुम्ही बळवून घेत नाही आहात. आणि मग रिलेशनशिप टॉक्सिक कधी व्हायला लागते? रिलेशनशिप टॉक्सिकमध्ये आपण असं म्हणूया की कुठे व्हर्बल अब्यूज झाला, फिजिकल अब्यूज होतोय, कुठे मॅनिप्युलेशन होतोय, नार्सिसिस्ट पर्सनॅलिटी डिसऑर्डर आपण ज्याला म्हणतो, NPD, तसा कुठला पार्टनर आपल्याला खूप जास्त त्या लेवलला घेऊन जातोय. म्हणजे जरा जास्त डिटेलमध्ये सांग. डिटेलमध्ये सांगायचं तर तो गिल्टमध्ये टाकतोय आपल्याला. गॅस लाईटिंग वगैरे आपण शब्द ऐकलेले आहेत, राईट. आपण त्याच्याकरता मे बी नेक्स्ट टाईम कधीतरी भेटू डिटेलमध्ये नार्सिसिस्ट पर्सनॅलिटीला, कारण मी खूप जवळून बघते ती पर्सनॅलिटी रादर. सो गॅस लाईटिंग वगैरे आहे किंवा गिल्ट ट्रिपमध्ये टाकूया, ब्लेम गेममध्ये टाकतोय आणि प्रत्येक वेळेला तो हे प्रूव्ह करतोय की तो किती खरा आहे किंवा ती किती खरी आहे. दॅट्स अ रेड फ्लॅग. मग असं कधी झालं आहे का की मे बी लाँग टर्म रिलेशनशिपमध्ये होते, त्यांना वाटलंय टॉक्सिक आहे पण ते निर्णय नाही घेऊ शकत आहेत, कारण एक प्रकारचं नातं शेवटी कोणाबरोबर आहे तुम्ही 8-10 दिवस राहिलं तरी अटॅचमेंट होते. नक्की. मग अशा वेळेला असं तुझ्या प्रॅक्टिसमध्ये झालं आहे का की तू म्हटलेस की नाही दिस इज नॉट गोइंग टू वर्कआउट आणि हळूहळू थेरपीमुळे किंवा तुझ्या काउन्सिलिंगमुळे, कोचिंगमुळे दे टूक द राईट डिसिजन विच इज व्हेरी ऑन देअर ओन, नाही जमत आहे त्यांना ते. येस. कुठे स्ट्रेच करून गन पॉईंटवरती रिलेशनशिप बनवायचंच नाही आहे. एका मुलीने असा अप्रोच केला, जिचं वय 32 होतं, ऑलरेडी आधी तिचे ब्रेकअप झालेत आणि त्यामुळे आता जे डेट करून रिलेशनशिपमध्ये कन्व्हर्ट झालेलं होतं ते तिला सांभाळायचं होतं, कारण का तिला आता हे ब्रेकअपमध्ये नव्हतं न्यायचं. पण समहाव तिने ज्या व्यक्तीबरोबर ती डेट करत होती किंवा ज्या रिलेशनशिपमध्ये होती ज्या व्यक्तीबरोबर, तो मुलगा, मी अशी एक केस तुला सांगते की ज्यामध्ये, म्हणजे हे तर सांगतच होतं, हे खूपच अगदी नॉर्मल लेवलला होतं, पण मला अजून एक आठवली. म्हणजे ह्याच्यामध्ये सांगायचं तर तिला दिसत होतं की तो खूप जास्त अवॉइड करतो आहे तिला किंवा संभव तिचा इन्सल्ट करतो सगळ्यांसमोर, आणि जे तिला आवडत नव्हतं खरं. म्हणजे तुला काय येत आहे किंवा तुला हे काय दिसतं आहे किंवा हे कुठले कपडे घालून आली आहेस, असं डायरेक्ट कमेंट करायचा. ही स्टार्टेड टेकिंग हर फॉर ग्रांटेड. दॅट्स अ रेड फ्लॅग. ओव्हर पॉझिटिव्हनेस पण येतो. तर हे तिने जेव्हा काम करायला सुरुवात केली तेव्हा तिच्यातले लूपहोल्स पण कळले की ती किती इमोशनली वीक होती. कळलं. बोट दिलं की हात पकडणं म्हणतो, पण तो जर हात पकडतो तर आपला हात नाही द्यायचा, एवढं तर आपल्याला ज्ञान पाहिजे ना. आणि तुम्ही तर मिलेनियल आहात. आणि हल्ली मला असं वाटतं हे मिलेनियल्स आपण बोलतोय म्हणून इतके दोघे स्ट्रॉंग, इंडिपेंडंट आणि वर्किंग असतात की खूप रिजिड बनलेले असतात. दे हॅव ऑलरेडी मोल्डेड इन टू अ पर्सनॅलिटी ना. मग ते खरंच अशा काउन्सिलिंगनी आय वुड से की एखादी टॉक्सिक रिलेशनशिप तू डिटॉक्स कशी करतेस? सर्वात पहिली गोष्ट, मी काउन्सिलिंग करत नाही. मंजरी, काउन्सिलिंग आणि थेरपी इज डेफिनेटली अ डिफरंट टर्म. ओके. कोचिंग अँड मेंटरिंग इज अ व्हेरी डिफरंट टर्म. बरं. ओके. कोचिंग आणि मेंटरिंगमध्ये, कोचिंग सेशन्स, मेंटरिंग सेशन्समध्ये खूप डीप लेवलवरती त्यांचा रूट इश्यू समजला जातो. रूट इश्यू समजून त्यांना त्यावरती काम करून, प्रोब करून म्हण, काही टूल्स, टेक्निक्स यूज करून म्हण, त्या सेशन्स वाया त्यांना स्ट्रॉंग बनवलं जातं. थेरपीमध्ये तुम्ही ट्रीटमेंट देता, काउन्सिलिंगमध्ये तुम्ही गायडन्स देता, पण इम्प्लिमेंटेशन नसतं. यू डोंट होल्ड देम अकाउंटेबल. Coaching and mentoring is about holding a person accountable, be their strength, so I work as a catalyst. It's a complete different way. ओके, ठीक आहे. सो आता ही जी केस सांगत होते त्याच्यामध्ये ह्यांनी तिला स्वतःचे इन्साइट्स आले.
शी बिकेम सेल्फ पॉवरफुल. कळलं? आणि ज्यातनं तिचा सेल्फ कॉन्फिडन्स वाढून तिला फिल्टर कळला की मी कोणाला ॲक्सेप्ट करायचं आणि कोणाला रिजेक्ट करायचं आहे. दॅट इज हाऊ शी विल नेवर लुक बॅक. आय मीन, सो माय क्लायंट्स नेवर लुक बॅक, माय कोचीज नेवर लुक बॅक. तू त्यांना एम्पॉवर करते. एम्पॉवर इज नॉट एम्पॉवरमेंट. तुम्ही सॉल्व्ह जरी करता तरी तुम्ही नुसतं एम्पॉवर करून तुम्ही तेवढे पॉवरफुल बना, तेवढं विजनरी बना की व्हॉट यू वॉन्ट इन लाईफ. अँड रिलेशनशिप इज जस्ट अ पार्ट ऑफ लाईफ ना, अख्खं लाईफ तर नाही आहे ना. बी स्मार्ट इनफ देन. पण मी जे सध्या बघते की रिलेशनशिप हे एकदम आयुष्यातला भयंकर मोठा, त्यांच्यात 90% हे जे मेंटल इश्यूज असतात, इमोशनल इश्यूज असतात, तिथे नंबर 1 इज बिकॉज ऑफ रिलेशनशिप्स. कारण कंडिशनिंगच बॉलिवूड पिक्चर्स आणि सगळ्याच ह्याच्यामुळे इतकं कंडिशनिंग झालं आहे. तू आजकालची गाणी जरी ऐकलीस तरीसुद्धा तुला कळेल इतकं कंडिशनिंग झालं आहे की सोलमेट म्हणजे काय नाही काय, माझा पार्टनर म्हणजे केवढी इम्पॉर्टंट गोष्ट आहे माझ्या आयुष्यातली. इट्स नॉट. सोलमेट इज अ मिथ. इट्स अ कम्प्लीट मिथ. सोलमेट असा मिळत नाही रेडीमेड. इट टेक्स इयर्स टू बिकम अ सोलमेट. इट टेक्स इयर्स अँड दॅट्स अ प्रोसिजर. प्लीज ह्या कंडिशनिंगमधनं बाहेर या. प्लीज स्वतःला फसवण्यापासून बाहेर या. रिलेशनशिप इज जस्ट अ पार्ट ऑफ युअर लाईफ. मे बी 20%, 30%, 40%. यू नीड टू डिसाईड दॅट. आणि त्याला तेवढंच महत्त्व द्या. तेवढंच महत्त्व द्यायचं आहे. तेच तर सांगतेय मी. पण आपलं कंडिशनिंग असं आहे की हे जे नातं आहे ते म्हणजे आपण झोकून द्यायचं त्याला. अरे पण त्यावेळेला तसे म्हणजे त्यावेळेचे कंडिशन्सच वेगळ्या होत्या ना. टेक्नॉलॉजी पण तेवढी प्रगत नव्हती. बरोबर. आजकाल इतके डिस्ट्रॅक्शन्स आलेत. आजकाल इतका टेक्नॉलॉजीचा वावर आला आहे नात्यामध्ये. सो नात्याला तेवढंच महत्त्व द्या जेवढं ते आत्ता मागतं आहे. हळूहळू ग्रो करा. यू नेवर नो, आफ्टर 10 years यू विल गिव्ह मे बी 70% ऑफ युअर लाईफमधला पार्ट तुम्ही रिलेशनशिपला द्याल, कारण का तो तेवढा वर्थ असेल. तुला लिव्ह इनबद्दल काय वाटतं, काय म्हणायचं आहे? म्हणायचं काही नाही. इट्स अ चॉईस. इट्स अ ग्रेट चॉईस. प्लीज लिव्ह. इट्स युअर लाईफ. यू हॅव टू डिझाईन. तुम्हाला माहिती आहे की लग्न करून बंधन वगैरे वाटतंय, नका करू लग्न. नो बडी इज फोर्सिंग यू. सोसायटल पेरेंटल प्रेशर, प्लीज कीप युअर सेल्फ अवे फ्रॉम इट. तुम्ही सक्षम आहात ना दोघं जण, विषय संपला. नाही, माझा व्ह्यू पॉईंट ह्याच्यामध्ये असा आहे की तुम्ही संध्याकाळी भेटता, कॉफी पिता, चांगलं बोलता, फिरता, पण जेव्हा तुम्ही एखाद्याबरोबर 24 तास राहता, त्याच्याबरोबर वेळ घालवता सकाळपासून रात्रीपर्यंत, तेव्हा त्यांच्या छोट्या छोट्या सवयीसुद्धा इरिटेट करायला लागतात. छोटंसं बोलणं, आणि तेव्हा त्या माणसाची खरी ओळख पडते. किंवा ट्रॅव्हलला गेलं तर मग मला स्वतःला म्हणजे असं वाटतं की लग्न करण्यापूर्वी लिव्ह इन करणं फार जरूर आहे. तर तो माणूस नीट कळतो तरी आपल्याला. करेक्ट. आपण तपासून बघू शकतो. अगदी खरं आहे. करा मग. पण ते करताना फक्त तुम्ही अलर्ट ह्या गोष्टीचं राहायचं आहे की ह्याचा त्रास मी नाही स्वतःला करून घेणार. पण ते शक्य आहे का? म्हणजे हे म्हणणं सगळं सोपं आहे. नाही, त्रास नाही करून घेणार म्हणजे फिलॉसॉफी नाही सांगत आहे. म्हणजे मी माझं आयुष्य उद्ध्वस्त नाही करणार त्यासाठी. मी ब्रेकअपमधनं जाईन, मी दुःखी होईन, मी 4 महिने रडेन, पण मी त्याच्यातनं बाहेर होण्याची सुद्धा तेवढीच काळजी घेईन. मी आतपर्यंत अगदी काळजापर्यंत हे नाही लावून घेणार. तेवढीच मी आत्ता अलर्ट राहीन. तुम्ही स्मार्ट आहात ना मिलेनियल्स. मिलेनियल्स आर स्मार्ट, व्हेरी राईट? स्मार्ट. सो मला ऑडियन्सला हे सांगायचं आहे, जे मिलेनियल्स आपल्याला ऐकत असतील आत्ता, की यू आर स्मार्ट इनफ, यू नो, यू आर बोल्ड इनफ, आय वुड से, राईट? You live in your comfort zone. You know exactly what you want and you gain it, right? Your technology, काय म्हणा, ॲडॅप्टेबल पीपल, तुम्हाला खूप आवडते टेक्नॉलॉजी, सगळं खूप छान आहे. मग हाच स्मार्टनेस फक्त प्रोफेशनली यूज करता आणि पर्सनल लेवलला कसं डम राहता. यू आर द डम्बेस्ट जनरेशन. डू यू नो दॅट? इन टर्म्स ऑफ दिस, बिकॉज दे डोंट नो हाऊ टू यूज दॅट स्मार्टनेस इन देअर पर्सनल रिलेशनशिप. मूर्खासारखे वागतायत की नाही, कारण ते डीलच नाही करता येते. आता ही माझी तळमळ आहे त्यांच्याबद्दलची. हो. सो प्लीज डोंट गेट ऑफेंडेड बाय इट, जे कोणी ऐकत असतील ते. पण खरंच ही तळमळ आहे. म्हणून इट हॅज बिकम द पर्पज ऑफ माय लाईफ, मंजिरी, टू हेल्प द मिलेनियल्स. आय हॅव टोल्ड माय हजबंड अँड डॉटर ऑल्सो की माझं जगणंच त्या मिलेनियल्स करता आहे, इतक्या लेवलला.
पण तू एक फार मोठं असं एक विधान केलंस की सोलमेट वगैरे काय नसतं, पण ही जी मुलं आहेत ती अशी सोलमेट्स, आणि हल्ली ते सगळं इतकं आहे ना की सोलमेट्स असतात, मग ते भेटतात आणि मग हॅपीली एव्हर आफ्टर. You can prove me wrong. Openly, I'm telling them. Anyone can prove me wrong. There are the rarest of the rare cases असू शकतात की ज्यांना मिळालं आणि ते ग्रो झालं आहे रिलेशनशिप. पण सोलमेट पहिल्याच स्टेजला बोलणं, असं कंडिशनिंगमध्ये राहणं, दॅट इज अ रिस्क. सोलमेट नसतो असं नाही म्हटलं, असेल, पण इट्स अ प्रोसेस. म्हणजे एकमेकांना time. इट टेक्स टाइम, दे It takes ग्रो, time. Yes. दे अलाउ इच Yeah. अदर टू ग्रो अँड गेट एनरिच, असं तुला म्हणायचंय. येस. हे एक वेगळंच आहे. मगाशी बोलताना तू ते विचारत होतीस की डिटॉक्स कसं करायला हो, शिकवतेस हो. तू. जर टॉक्सिक रिलेशनशिप असेल तर टॉक्सिक रिलेशनशिप कुठच्या नात्यामध्ये टॉक्सिसिटी नसते. टॉक्सिसिटी एक काही मात्रामध्ये असू शकते की त्याने आज हात उचलला किंवा तिने आज हात उचलला, राईट. आणि आय वुड से नुसतंच अब्यूज नको आहे, कुठेतरी कन्फ्यूज राहणं, कुठेतरी सायलेंट ट्रीटमेंट देणं, हे पण टॉक्सिसिटीचाच भाग येतो, राईट. पण ह्याच्यावरती मार्ग काढण्याचा तुम्ही प्रयत्न केला आहे का? एनी वन ऑफ द पार्टनर्स, कोणीही एक चालेल, पण सुरुवात केली आहे का ते सॉल्व्ह करण्यासाठी? जर ते सॉल्व्ह करण्यासाठी प्रयत्न केले आणि ते एफर्ट्स दे आर गोईंग इन व्हेन, काही उपयोग होत नाही आहे त्याचा, एक्सपर्टना भेटलात का तुम्ही? एक्सपर्टना भेटून सुद्धा तुम्हाला नाही होत आहे, कम आउट ऑफ अ रिलेशनशिप हेल्दीली. मी असं म्हणतच नाही ती ठेवा. पण जर तुम्ही लोकांना भेटताय, एक्सपर्ट्सना भेटताय, स्वतः तुम्ही काम करताय, रादर आय वुड से, सो त्यासाठी काम करायला तुम्हाला कुठेतरी अनकम्फर्ट झोनला जायला लागेल, तुम्हाला स्वतःवरही काम करायला लागेल. कारण आज मी जर त्याच्याबद्दल ड्राय आहे किंवा डाऊटफुल आहे सपोज, तर माझ्याकडेही ट्रस्ट इश्यू असू शकतो ना माझ्या पास्टचा. मला तेच अगदी एक्झॅक्ट पास्ट, म्हणजे मी बघते ना की हे जे तू म्हणतेस ब्रेकअप्स होतात, वॉटेवर, म्हणजे त्यांना एक आवडलं नाही म्हणून दुसरा, मग 2-3दा असं झालं की त्यांना वाटतं नकोच, मला आय एम नॉट मेंट फॉर दिस. आणि मग ह्या मेमरीजमुळे नवीन रिलेशनशिपमध्ये जेव्हा ते शिरतात तेव्हा त्यांनी कसं शिरावं, की म्हणजे आपण वी आर कमिंग टू दॅट की ही टॉक्सिक न होता पॉझिटिव्ह होईल आणि मग हळूहळू ग्रोथ येईल. तर ते 2-3दा अनुभव असे आल्यानंतर, कारण बऱ्याच हल्ली मी सगळीकडे बघते ब्रेकअप्स होतात, एक कारण आहे की तुम्हाला डील करता येत नाही आहे नातं सांभाळायचं कसं, ह्याचं टेक्निकच तुम्हाला माहिती नाही आहे, राईट. मग ते शिका, अगदी सोपं आहे, पण ते शिका, त्यावर काम करावं लागेल 100%. नंबर 1. नंबर 2, स्वतःला आधी पहिलं काम करून ओळखा की माझ्यामध्ये काय लूप होल्स आहेत, माझ्यामध्ये काय लॅक्युनाज आहेत. जर मी क्विक जजमेंटल असेन तर मी समोरच्याला नाही ना ब्लेम करू शकत. आधी स्वतःवरती काम केलं आहेत का तुम्ही? ब्रेकअप तुमचे झालेत ना, 3 झाले असतील, 4 झाले असतील, तर स्वतःवर काम करणं तेवढंच अंडरलाईन इम्पॉर्टंट आहे. कारण तुम्ही तो बॅकलॉग घेऊन समोरच्याला डेट करताय, मग ते पॅटर्न रिपीट होत राहतील. पॅटर्न रिपीट होणार आणि मग तुम्ही म्हणा अरे परत ब्रेकअपच होतोय. अरे पण तुझ्यातर्फे तू हिलिंगच केलं नाही आहेस ना. यू हॅवंट हील्ड युअर सेल्फ, अँड इफ यू हॅवंट हील्ड युअर सेल्फ, तुझं हे वर्जन कोण माणूस सहन करेल? कारण मे बी त्याचा ब्रेकअप असेल झालेला किंवा भरपूर झाले असतील किंवा नसेलही झाला, तो फ्रेश असेल तर तो घाबरेल नाही का तुला? कारण ब्रेकअप नसलेली एक केस सांगते, ती मुलगी इतकी पॉसेसिव्ह होती त्या मुलाची, शी यूज टू क्लिंज हिम लाईक एनिथिंग, इतकी मागे लागायची त्याच्या. शेवटी त्याने 1.5-2 महिन्यामध्येच तर गायब झाला. अशी मुलगी नको मला. सगळं चांगलं, करिअर सुपर्ब, एकदम छान, म्हणजे अबाउट टू काही वेडिंग वगैरे आपण करायचं का इतकंपर्यंत त्यांचं बोलणं पण झालेलं होतं. अगदी 1.5 महिना डेटच करत होते फक्त, ना रिलेशनशिपमध्ये सिरियस आलेले. पण स्टील ती इतकी पॉसेसिव्ह झाली ना त्याची, कारण तिने स्वतःवर काम केलेलं नव्हतं. पण मग सुरुवातीला सेटिंग ऑफ एक्सपेक्टेशन्स करायला हवं का? असायला पाहिजेत, अपेक्षा तर ठेवायलाच पाहिजेत तुम्ही. अपेक्षा इज अ गुड थिंग. पण मग अपेक्षा बदलत जातात नंतर ॲज अ ओव्हर अ पिरियड. दॅट इज इट्स अ फ्लो ऑफ लाईफ ना. अपेक्षा बदलणार, नक्कीच बदल. आज माझी डेट करताना जी अपेक्षा आहे ती माझी वेडिंग झाल्यानंतर, म्हणजे लग्न झाल्यानंतर माझी ती अपेक्षा नसेल, किंवा लग्नाच्या आधी बोलणी होत असताना माझी ती अपेक्षा नसेल ना. माझी अपेक्षा दुसरी असेल.
सो अपेक्षांची शिडी आहे किंवा अपेक्षा अपग्रेड करतो आपण, दॅट इज अ गुड थिंग. पण वन्स यू आर देअर फॉर इच अदर, दिस एक्सपेक्टेशन विल स्टार्ट कमिंग डाऊन अँड यू विल स्टार्ट ॲक्सेप्टिंग इच अदर. सो एक्सपेक्टेशन खाली येणं आणि ॲक्सेप्टन्सवरती जाणं हे मंत्र आहे. आणि त्यासाठी तू कोच करतेस. त्यासाठी मी पूर्ण जर्नी त्यांना करायला कोचिंग आणि मेंटरिंग करते. सो लेट मी जस्ट टेल यू, आय हॅव सेव्ड माय रीमॅरेज टू सेव्ह युअर मॅरेजेस. आय हॅव सेव्ड माय रीमॅरेज, अगेन आय वुड अंडरलाईन इट, टू सेव्ह देअर मॅरेजेस. अँड दॅट्स व्हॉट माय मिशन इज. मी उगीच नाही बोलत आहे. नाही, ते तुझी जी तळमळ आहे ती दिसतेच आहे. म्हणजे पूर्वी कसं, म्हणजे मी जे बघते मागच्या जनरेशनमध्ये किंवा त्याच्या मागच्या जनरेशनमध्ये, की तुमचं पटत नसेल तरी आयुष्यभर मरेपर्यंत त्याच पार्टनरबरोबर राहायचं. मग हळूहळू डिवोर्स वाढायला लागला आणि आता त्या डिवोर्सची जागा ब्रेकअप्सनी घेतली आहे मिलेनियल्समध्ये, नाही का? करेक्ट. की तुझं माझं जमत नाही, चला बाय बाय, टाटा. खूप असं सोपं होतंय. आहे. खूप सोपं झालंय. गिव्हिंग काय आहे, गिव्हिंग अप इज व्हेरी इझी. होल्डिंग ऑन रिक्वायर्स पेशन्स. बट नोबडी वॉन्ट्स टू डू दॅट. इफ यू डोंट वॉन्ट टू डू का दॅट, इट्स करायचं युअर मी? लाईफ, प्लीज करा. पण त्याच्यातनं मार्ग मिळतोय का? कारण नंतर पुढे जाऊन असं होत आहे की जस्ट मार्केटमध्ये ऑप्शन्स आहेत म्हणून ते ल्यूर होत आहे की कुठेतरी ह्याच्यापेक्षा चांगला मिळेल. इन दॅट होप यू आर ॲक्च्युली ब्रेकिंग अ रिलेशनशिप. मी असं म्हणणारच नाही आहे की टॉक्सिक आहे तर रिलेशनशिप कंटिन्यू करा, अजिबात मी म्हणणार नाही. पण कुठेतरी ठोकताळे पाहिजेत की नाही. टॉक्सिसिटी म्हणजे 1, 2, 3, 4 गोष्टी. तर ह्या 4 गोष्टी मी सहन करणार नाही, हे मी आधीच रिलेशनशिप स्टार्ट करताना सांगून देईन की मला व्हर्बल अब्यूज नाही जमत, मला फिजिकल अब्यूज नाही चालणार. अगदी चुकीचा असेल, छोटासा असेल तरीसुद्धा मी नातं तोडेन किंवा मी ह्याच्यामध्ये नाही अग्री करणार. मला हे असं सायलेंट ट्रीटमेंट नाही आवडत. जे काही आहे ते खूप भडास नको, तू इंट्रोवर्ट आहेस तर, पण निदान काहीतरी बोलावं लागेल तुला. वी हॅव टू कम ऑन अ सेम पेज. ह्या सगळ्या अटी नात्यात पडतानाच, म्हणजे रादर ते क्रिएट करतानाच तुम्ही सांगायला पाहिजेत. तुम्हाला इतकं प्रेम हवी होतं आणि त्याच्यात, म्हणून म्हटलं ना, स्मार्टनेस नको करिअरला असावा, तो प्रोफेशनली नक्की असावा. मग पर्सनली काय एवढे मूर्खासारखे वागता तुम्ही, आंधळे होऊन? कुठेतरी डोळसपणा यायला पाहिजे की नाही. यूज दॅट एनर्जी, यू हॅव दॅट स्मार्टनेस, यू आर द स्मार्टेस्ट जनरेशन ॲक्च्युली. म्हणून तर मी अडोर करते तुम्हाला. पण असं म्हटलं जातं की काही वर्षांनी, म्हणजे मे बी अजून एक 15-20 वर्षांनी मॅरेज ही इन्स्टिट्यूशनच नसेल. पीपल विल नॉट गेट मॅरिड. असं आहे का? प्लीज डोंट गेट मॅरिड. असं तू सांगतेस? मी सांगतेय, नका ते उद्योग करू. कोणाकरता करताय? आईबाबांसाठी, मावशी आत्यांसाठी, फ्रेंड्स करता, सो कॉल्ड मॅरिड पाहिजे म्हणून. नका न करू. प्लीज डोंट गेट मॅरिड. नो नीड ऑफ दॅट. मॅरेजेस आर आउटडेटेड. मग अशी मी काय सांगितलं, अँड वेडिंग्ज आर इन. आपण अजून तिथपर्यंत नाही आलो. पण हा जो मुद्दा तू मगाशी म्हणालीस आत्ता, की इतकं सगळं मार्केटमध्ये एवढे ब्रेकअप्स का होत आहेत, कारण सगळाच माइंडसेट असा झाला आहे की ह्याच्यापेक्षा चांगला मला मिळेल. आणि हे झालं आहे म्हणून मी म्हटलं ना, छोटी गोष्टसुद्धा, आता टॉक्सिसिटी मी म्हटलं, हे 4 मुद्दे आहेत जे मी सहन नाही करणार. पण ह्या व्यतिरिक्त एखादा माणूस ब्लास्ट होऊ शकतो की नाही कधीतरी. दॅट डझंट मेक हिम अ बॅड पर्सन, राईट? राईट. एखादा माणूस त्या भरात येऊन चिडू शकतो. एखाद्या माणसाला जर का, किंवा कोणी असेल पार्टनरपैकी, मुलगा मुलगी कोणी असेल, चीड आली तर ती तिथून निघून पण जाऊ शकते. डझंट मेक दॅट पर्सन अ बॅड पर्सन, राईट? यू आर जजिंग द पर्सन. यू आर हॅव्हिंग दॅट क्विक जजमेंट की अरे हे झालं, मग पुढे जाऊन ही व्यक्ती अशीच करणार की काय मला, पुढे जाऊन हा मला असाच बिहेव करेल की काय माझ्याबरोबर. अरे का सगळे इल्युजन्स का क्रिएट करताय तुम्ही? दॅट्स अ पर्सिव्ह रियालिटी. आणि ही तुमची आतली भीती आहे, त्याची रियालिटी नाहीच आहे किंवा तिची रियालिटी नाहीच आहे. ती मे बी आत्ता चिडली आहे, हक्कानी चिडली आहे म्हणून ती म्हणाली असेल आता आपण काही बोलूया नको, मी निघते इथून. पण डझंट मीन की ती तुझ्या आईवडिलांचा पण तसाच अपमान करेन. कळतंय ना मी काय म्हणते? दिस इज वॉट द थिंग इज. यू आर क्विकली जजिंग अँड विथ दॅट क्विक जजमेंट यू आर क्रिएटिंग अ पर्सिव्ह रियालिटी अँड यू आर जस्ट टेकिंग अ डिसिजन की अरे नाही, हे नाही पटणार आहे बाबा, मग हे नाही पटणार आहे तर मग नको, त्याच्यापेक्षा नकोच बाबा, काही नको, बस. आणि मग ते घोस्टिंग किंवा ते सगळ्या गोष्टी किंवा डिसअपिअर होणं, तोडणं, ब्रेकअप, हे सगळे उद्योग येतात. ह्याच्यात तुमची स्वतःची आतली भीती आहे बिकॉज यू आर नॉट कॉन्फिडंट ऑन युअर सेल्फ.
म्हणजे मला दिसतंय ते असं की काही झालं तरी शेवटी करेक्शन आपल्यात करायचं आहे. करायलाच हवं आहे, दुसरा ऑप्शन नाही आहे. असेल तर मला सांगा, यू कॅन प्रूव्ह मी रॉंग. अगेन आय एम सेइंग. आणि पण काय करेक्शन हा जर्नी ते तुझ्याबरोबर घेऊ शकतात. नक्की 100%. पण तिथेच तर त्यांची भीती आहे ना. तीच भीती आहे. आपल्या इनॅडिक्वसीज, आपल्यामधले जे काही ज्यामुळे हे सगळं होतंय ते बघण्याची भीती वाटते ना गं. मला म्हणायचं आहे, आता आज सगळीकडे जे काही थेरपिस्ट आहेत किंवा काउन्सिलर्स आहेत का कोच आहेत किंवा आय वुड से सायकोलॉजिस्ट आहेत, सायकियाट्रिस्ट आहेत, पीपल आर गेटिंग बंबार्डेड बाय द इन्फॉर्मेशन, राईट? की नक्की मी कोणाकडे जाऊ? लीना परांजपे कोण अशी मोठी आहे, कशाला जाऊ मी तिच्याकडे, राईट? असा प्रश्न येऊ शकतो. पण आज ती त्यांच्या मनातलं बोलतीये ना. हां, दॅट इज गुड. त्यांच्या मनातलं पण त्यांना रुचेल, पचेल, आवडेल असं बोलतेस ना. पण यू नीड टू अंडरस्टँड कोणाकडे तुम्हाला जायचं आहे, जिथे तुम्हाला ऐकलं जाईल, जिथे तुम्हाला समजलं आणि जाईल पॉझिटिव्ह सोल्युशन्स. आणि तुम्हाला सेन्स केलं जाईल. आज इथे बसून जेव्हा मी माझ्या कॅनडातल्या किंवा ऑस्ट्रेलियातल्या किंवा दुबईमधल्या XYZ व्यक्तीला, माझ्या क्लायंटला, कोचीला सेन्स करू शकते की काय गडबड आहे, दॅट इज वॉट द पॉवर ऑफ सेन्सिटिव्हिटी इज. अँड दॅट्स वॉट आय हेल्प माय कोचीज टू इम्बाईब दॅट, बिकॉज दे हॅव टू अंडरस्टँड अँड सेन्स देअर पार्टनर, राईट? नाहीतर शेजारी झोपून सुद्धा कळतच नाही ना पार्टनर काय आहे ते. दॅट्स द मंत्र. बरोबर आहे. मग आता कमिंग टू तुझा जो डेटिंग टू वेडिंग आहे, काय आहे मग? म्हणजे मला काय कळतच नाही मॅरेज आणि वेडिंगमध्ये काय. म्हणजे मला फक्त बिग फॅट इंडियन वेडिंग म्हणजे जे पिक्चरमध्ये दिसतं तो माझा कॉन्सेप्ट होता वेडिंगचा. सो व्हॉट इज द डिफरन्स? काय फरक आहे? वेडिंग 1 दिवसाचं असतं आणि नेक्स्ट डे ऑनवर्ड्स इट कन्वर्ट्स इन टू मॅरेज. ओके. येस. Explain. लग्न 1 दिवसाचं, संसार आयुष्य. तू म्हणजे वेडिंग म्हणजे संसार, वेडिंग इज लग्न लग्न. अँड मॅरेज इज संसार. It starts from the next day. The couple is actually left all alone. तुम्हाला वाटतंय 2 फॅमिलीचं लग्न झालं आहे, ते फक्त तुम्हाला गायडन्स द्यायला तयार आहेत, ज्यांचा नाही घ्यायचा आहे आणि दोघांनी तुमचं कनेक्शन बिल्ड करायचं आहे, ज्यावर तुम्ही इन्व्हेस्ट करायचं आहे. अँड दॅट इज वाय आय वर्क विथ प्री मॅरिटल कपल्स अ लॉट. कारण वेडिंग प्लॅनर्स आहेत ना गं, मॅरेज प्लॅनर आहे का? एक तरी संकल्पना घेतली का डोक्यामध्ये की मॅरेज प्लॅनर पण पाहिजे म्हणून? इतके पैसे खर्च करता 5 दिवसाच्या त्या तामझामासाठी. एव्हरीथिंग यू डू, करोडो रुपये. यू हायर प्रोफेशनल सर्व्हिसेस. व्हॉट अबाउट द नेक्स्ट डे मॅरेजची प्रिपरेशन? खरंय, मला एकदम म्हणजे इतकं ते पटलंय तुझं बोलणं. करोडो रुपये, फुलं, खाणं पिणं, लाखो लोकांना. आता आपण एक बघितलं बिग फॅट वेडिंग, एवढे खर्च होतात. आणि ज्या 2 जीवांचं मिलन होणार आहे त्यांची कम्पॅटेबिलिटीसाठी आपण काही प्रयत्नच करत नाही. कारण ह्याच्यामध्ये जसं लव्ह मॅरेज होऊ शकतं, अरेंज मॅरेजसुद्धा होऊ शकतं, तसंच रिव्हेंज मॅरेज पण असतं ना. तू एक बॉम्ब टाकतेस. हे रिव्हेंज मॅरेज सांग काय आहे? मी सगळे नाही म्हणणार, प्लीज, आय डोंट वॉन्ट टू स्केअर एनीबडी. पण असे काही गोष्टी आहेत की ज्यामध्ये परत म्हटलं तसं इंटेन्शन जर माहिती नसेल आणि फक्त मॉनिटरी लेवलला, मटेरियलिस्टिक लेवलला बघून जर तुम्ही लग्न करताय तर तुम्ही पडणार आहात, आपटी खाणारच आहात. कारण तुम्हाला माहितीच नाही आहे त्या माणसाचं, त्या व्यक्तीचं इंटेन्शन काय आहे, तो किती खरा आहे, तो किती जेन्युइन आहे. ते म्हणजे ब्रेकअप झाल्यावर जेलस करण्याकरता तुम्ही करू शकता ना एखाद्याशी लग्न करा. नक्कीच. कितीतरी केसेस आहेत, कितीतरी पण केसेस मग लग्न आहेत. तरी का करायचं? बस दाखवायला की मी सेट झाली आहे म्हणून. किंवा कोणाला झालोय त्या म्हणून. म्हणजे यू आर नॉट आउट ऑफ दॅट रिलेशनशिप. एक्झॅक्टली तेच तर म्हटलं मी की हिलिंग नाही झालाय. आणि त्या नवीन लग्न केलेल्या त्या व्यक्तीचा किंवा नवऱ्याचा काहीच दोष नसतो. ओके, आता एक हे जरा जास्त होत आहे, आपल्याला नक्कीच दुसरा सेशन करायला लागणार आहे. आता मला एक प्रश्न विचारायचा आहे की हे सगळं तुझं जे आहे, हसू नकोस तू. नाही म्हणजे इतकं ते इन्फॉर्मेशन एवढी ती नवीन इन्फॉर्मेशन एवढी आहे. पण पण आता गे, लेस्बियन्स किंवा LGBTQ ह्या तुझ्याकडे केसेस किती येतात आणि त्यांच्यामध्ये पण तेच प्रॉब्लेम्स असतात का? माणसं आहेत ना शेवटी. 5% ते 10% केसेस येतात. म्हणजे जर का 100 असतील तर त्या 10 केसेस LGBTQच्या येतात. तर माणसंच आहेत ना शेवटी, स्वभाव तसा आहे. फक्त फेमिनाईन आणि मॅस्क्युलाईन एनर्जी फक्त वेगळी आहे. दॅट इज वॉट इट इज.
सो केसेस येणाऱ्यापैकी प्रॉब्लेम्स कॉमन असतात. फक्त त्याच्यात चेंज एवढाच असतो की घरातल्यांचा सपोर्ट असतो, ॲक्सेप्टन्स असतो किंवा नसतो. त्यामुळे त्या आणखी डीप पेनमध्ये असतात. यू गेटिंग मी? Yes. कारण त्यांना फॅमिलीने तेवढं ॲक्सेप्ट केलेलं असतंच असं नाही. पण त्यांच्यामध्ये सुद्धा जेलसी, हो. पॉझिटिव्हनेस आणि हे सगळं दिसतं तुला? नक्कीच असतं. व्हल्नरेबिलिटी किती असते, डिस्टर्बन्स, इंटरनल डिस्टर्बन्स किती असतो. आणि एक तर मी गे आहे किंवा मी लेस्बियन आहे हे ॲक्सेप्ट करून ते जेव्हा पुढे जात आहेत समाजाला बाजूला सारून, तेव्हा ते एक करेज आहे त्यांचं. आणि त्याच्यात तेव्हा ते डिच होतात, ते तर किती मोठं आहे ना. मग दॅट इज हाव इट इज. सो मी तेच सांगत होते, प्री वेडिंगमध्येच तयारी करा आधी. म्हणजे सगळ्या गोष्टींची तयारी करताना पहिली कम्पॅटेबिलिटी चेक करा. वेदर द वन हुम आय एम गोइंग टू मॅरी, मे बी आमचं एक 10 वर्षाचं नातं आहे आणि त्याला आम्ही आता वेडिंगमध्ये, लग्नामध्ये आणि संसारात कन्व्हर्ट करतो आहे. ओके, अंडरस्टूड. आम्हाला लिव्हिंगमध्ये नाही राहायचं, आम्ही लग्न करतो आहे. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही नवरा बायकोच्या रोलमध्ये चेंज होणार आहात. यू आर नॉट गोइंग टू बी द लवर्स नाव. दॅट्स अ बिग चेंज. कारण नवरा बायको हा रोलच वेगळा आहे आणि त्या रोलबरोबर तुमची रिस्पॉन्सिबिलिटी पण वेगळी आहे, विच यू आर नॉट अवेअर ऑफ इट. कारण तुम्हाला वाटतं फ्रेंड्स आहोत आपण, चिल यार, पण तुम्ही फ्रेंड्स नाही राहत. एक थोडासा रिलेटेड प्रश्न असा आहे की मिलेनियल्सला अजूनही त्यांचे आईवडील, मुलं लहानच आहात तुम्ही असंच ट्रीट करतात. तर आताच्या मिलेनियल्सला बऱ्याचदा परत असे सर्कल पूर्ण झालं असं मला वाटतं की त्यांचं म्हणणं आम्हाला मुलं नकोत. हे तुला जास्त दिसतं का की त्यांना हवी असतात मुलं? सगळ्यांनाच नाही, पण आहे 30-40% हा trend कपल्सना वाढतोय. की हा वाढतोय की आम्हाला नको मूल, का? विच इज देअर पर्सनल चॉईस. नाही, कारण एवढं पॉप्युलेशन एवढं सगळं म्हणून असतं, नाही, पण नाही, म्हणजे रेझिंग करणं हेच किती मोठं म्हणजे task आहे. एकमेकांना नाही मॅनेज करतायत, Exactly. स्वतःला नाही मॅनेज करतायत, Exactly. तर मुलांना कुठे करणार? म्हणजे आय ऑलवेज से पेरेंटिंग इज अ सेकंड प्रोजेक्ट. यू हॅव टू बिल्ड अ बेस नो फॉर दॅट. फर्स्ट प्रोजेक्ट तरी आधी कम्प्लीट करा. बरं, मला एक सांग की मे बी हा शेवटचा प्रश्न, म्हणजे मी अजून एक तुला सांगणार आहे की वाय नॉट जेन्झी? तुला वाटत नाही जेन्झीला तुझी जरूर आहे की ते खूपच वेगळे आहेत? दे आर द स्मार्टेस्ट जनरेशनच्या पण पुढची स्टेप आहे ती. कारण अल्फा का काय आहे ती आता यायला अल्फा घातली तर आहे. अजून पुढची झाली, पण जेन्झीज आहेत ते, माझी मुलगीच आहे जेन्झी, म्हणजे त्याच्यामुळे माझी मुलगी पण जेन्झी आहे आणि मला नाही वाटत जेन्झींचे काही वेगळे आहेत प्रॉब्लेम. तुला असं नाही वाटत का की मिलेनियल्स ना सँडविच्ड आहेत? म्हणजे थोडंसं मागच्या पिढीचं एक थोडंसं त्यांनी बघितलं आईवडिलांना की नाही हे असं त्यांना असं वाटत असतं की नाही करावं, लग्न करावं, रिलेशनशिप ठेवावी आणि थोडंसं फ्रीडम पाहिजे असं. म्हणजे ते विचार मिक्स सँडविच आहेत. जेन्झीना काय पडलेलं नाही आहे, काय पण करा, दे आर फ्री. जेन्झी फ्री बर्ड्स. इतकं त्यांचा माइंडसेट क्लिअर आहे ना या बाबतीत. ना लग्न ना मला मुलं. लग्न करायचं नाहीये, मला मुलं नको आहेत, हो. पण मी आत्ता माझ्या करिअरवरती सेट करते. मिळाला तर एखादा कम्पॅटेबल पार्टनर मिळाला तर ओके आहे, बघू. बस बघू. दे आर सो क्लिअर फॉर दिस. मिलेनियल्स इज द ओनली जनरेशन जी ब्रिज करते आपल्यामध्ये आणि जेन्झीजमध्ये. आणि ही शेवटची जनरेशन आहे असं मला वाटतं मिलेनियल्स, जे maybe लग्न करतील. ज्यांना लग्न हवं आहे किंवा कमिटमेंट हवी आहे ॲटलिस्ट. याचा अर्थ जेन्झीजना नको आहे असं नाही, जेन्झीजना पण कमिटमेंट हवी आहे, पण दे डोंट नो हाऊ टू डील अगेन. आय से तर तसा मिळणं हे खूप कठीण होत आहे. कारण खूप फास्ट आहे जनरेशन, जेन्झी खूप फास्ट आहे. त्यामुळे असं बदलल्यासारखं पार्टनर्स बदलले जातात. त्यांचं इंटेन्शनच नाही आहे ते. असं नाही आपण जज करूया प्लीज. आहेत असे जेन्झीज की ज्यांचं इंटेन्शन पण आहे, पण खूपच केऑस आणि खूप टेक्नॉलॉजीचा ह्याच्यामध्ये इतका समावेश झाला ना की ती ऑथेंटिसिटी मिळायला त्यांना खूप वेळ लागतोय, खूपच वेळ लागतोय. बरं, आता शेवटचं एकदम अशा हाताच्या बोटावर मोजता येतील अशा क्विक मिलेनियल्सला टिप्स सांग, म्हणजे त्यांचा डेटिंग टू वेडिंग हा प्रवास खूप छान होईल. म्हणजे ऑफकोर्स लीना परांजपे यांच्याकडे यावं अशी माझी अपेक्षा आहे, माझी आहे. कारण मला असं वाटत नाही मिलेनियल्सचा एवढं डीपर अंडरस्टँडिंग कोणाला आहे त्यांच्या इश्यूजबद्दल, त्यांच्या मानसिकतेबद्दल. खरंच मी सांगते. तर एक क्विक डेटिंग टू वेडिंगच्या काही क्विक टिप्स त्यांना सांग की हा जर्नी खूप छान होईल. म्हणजे ज्यांना करायचं आहे त्यांचा. करेक्ट. ज्यांना खरोखर कमिटमेंट हवी आहे किंवा ज्यांना खरोखर रिलेशनशिप हवी आणि मग त्याच्यातनं
विल यू मॅरी मी पर्यंत ते मॅरेजमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. तर आधी स्वतःशी क्लॅरिटी घ्या की तुम्हाला काय हवं आहे, तुमचे ठोकताळे काय आहेत, तुमच्या स्वभावामध्ये काय प्लस आहे मायनस आहे. दिस इज नंबर 1, सेल्फ क्लॅरिटी. सेकंड मुद्दा असा आहे तो तुमचा स्मार्टनेस जो प्रोफेशनल लेवलला आहे तो थोडासा डोळसपणा या नात्यामध्ये आणा. अगदी राईट फ्रॉम डेटिंगपासनं मी कोणाला डेट करतोय किंवा करते आहे, मग ह्याच्यात मी थोडा इमोशनली वाहवत जातोय का, कॅरिड अवे होतोय का, थोडा सेल्फ चेक. सेकंड थिंग, सेल्फ क्लॅरिटी पहिलं आलं, सेल्फ चेक करायचं आहे, राईट. थर्ड थिंग इज कम्युनिकेशन. जर आपल्याकडे नसेल तर ते वाढवा, कारण कम्युनिकेट केल्याने ज्या गोष्टी आहेत त्या ओपन कम्युनिकेशनमधनं क्लिअर होऊन जातील. पण त्या क्लिअर होणं गरजेचं आहे पुढचा काय तो इमला बांधायच्या आधी, बरोबर की नाही. त्यामुळे ओपन कम्युनिकेशन इज द मंत्रा हिअर. ओके, दिस इज वॉट द थर्ड टिप इज. सेल्फ क्लॅरिटी म्हटलं मी, त्याच्यानंतर मी म्हटलं ओपन कम्युनिकेशन. नाही, आधी मी म्हटलं सेल्फ क्लॅरिटी, त्याच्यानंतर मी म्हटलं ओ शिट आय फॉरगॉट दॅट, आय एम सो सॉरी. गो हेड. ओ माय गॉड एकदम हेच झाले, म्हणजे नाही. ब्लँक झाले एकदम. सर क्लॅरिटी पाहिजे. नाही, सेल्फ चेक Communication. म्हटलं मी. हां, सेल्फ क्लॅरिटी पाहिजे, सेल्फ चेक पाहिजे आणि त्याच्यानंतर कम्युनिकेशन पाहिजे. हे झाल्यानंतर इन पर्सन मला भेटायचंच आहे. आय वॉन्ट टू सेन्स ॲक्च्युली, नॉट व्हर्च्युअली. आय कॅनॉट फूल माय सेल्फ. ही जर तुमची आस्क असेल आणि तुमचा पर्पज असेल नात्याचा, डिसाईड युअर पर्पज की आय इंटेंड टू ॲटलीस्ट सी द ऑथेंटिसिटी इन अ पर्सन. सिम्पल. अँड देन लेट द टाईम अँड आवर एफर्ट्स ऑल्सो, आवर एक्सपिरियन्सेस विल बिल्ड मे बी आवर रिलेशनशिप ऑर वॉट एव्हर इट इज. पण हे पहिले 4 मुद्दे फार महत्त्वाचे आहेत. हा सेल्फ क्लॅरिटी, सेल्फ चेक, कम्युनिकेशन, इट इज रिअली व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट थिंग. आणि जेवढा तुमचा पर्पज तुम्ही 4th पॉईंट डिसाईड केलेला असेल, तुम्ही एकदम निर्धास्त असता. म्हणजे तुमची फिअर इन्सिक्युरिटी गेलेली आहे ना. आजकाल लग्न करतानाच फिअर इन्सिक्युरिटी घेऊन लग्न केलं जातं आहे, म्हणून तेच समोर येतं त्यांच्या. आणि मग येतं इससे तो पहले वाली अच्छी थी, इससे तो पहले वाला अच्छा था. अशा कितीतरी केसेस मी तुला सांगू शकते की ज्यांना रिपेंट होत आहे, रिग्रेट करतायत डिवोर्स घेतल्यानंतर. दे आर इन कॉन्टॅक्ट विथ इच अदर अँड दे वॉन्ट टू रिमॅरी. रिमॅरेज झालेली केस आहे माझ्याकडे, 2 केसेस आहेत रादर. ह्याच्यापेक्षा आधीचा बरा. म्हणजे त्या फीटमध्येच तुम्ही घेताय ना. काय होतं आहे, तुम्ही डिवोर्स घ्या असं नका घेऊ असं मी म्हणणार नाही आहे. मी काही प्रमोट नाही करत आहे मॅरेजला. पण कुठच्या ठोकताळ्यांमध्ये डिवोर्स घ्यायचा आहे हे तरी क्लिअर करा की ह्या 3 गोष्टी असतील तर मी डिवोर्स घेईन. अदरवाईज आय विल वर्क ऑन माय रिलेशनशिप अँड आय विल स्टार्ट ट्रेनिंग माय पार्टनर हाऊ आय वॉन्ट टू बी ट्रीटेड. यू हॅव टू ट्रेन युअर पार्टनर हाऊ यू वॉन्ट टू बी ट्रीटेड. तुम्हाला स्वतःलाच माहिती नाही आहे तुम्हाला काय हवं आहे. आता एक शेवटचा प्रश्न. तू फक्त Overdose होईल मिलेनियल्सला ना. नाही, आता हा शेवटचा, म्हणजे अगदी शेवटचा, की हा एपिसोड ऐकल्यानंतर ना फक्त मिलेनियल नाही, सगळ्या वयाचे लोक तुझ्याकडे धावणार आहेत. मग तू त्यांना घेणार का? कारण हा प्रश्न फक्त मिलेनियल्सचा नाही आहे. हाऊ आय वॉन्ट टू बी ट्रीटेड, हाऊ आय वॉन्ट टू बी रिस्पेक्टेड, हाऊ टू नर्चर अ मॅरेज ऑर अ रिलेशनशिप, हे 50च्या 60च्या 70च्या लोकांना पण जरूर आहे ना. मग तू स्वतःला फक्त मिलेनियल म्हणजे काम वाढेल तुझं. आर यू ओपन? आय एम नॉट ओपन. यू नॉट ओपन. I'm फार only निश working. निश सुपर निश मध्ये काम करतेस. वर्किंग फॉर मिलेनियल्स. कारण तेच करताना आज, कारण मी नाहीतर ना जस्टिस नाही देऊ शकणार. म्हणजे आय एम नॉट हिअर टू प्रमोट ऑर जस्ट ग्रो माय बिझनेस. आय डू माय बिझनेस विथ ब्लेसिंग्स. सो त्यासाठी पुस्तकं लिहिली आहेस ती फक्त मिलेनियल्ससाठी लिहिली आहेस. मग आता मी तुला एक सॉरी मी तुला एकच सजेशन देते की ॲटलिस्ट तू अक्रॉस एज सगळ्यांसाठी एक पुस्तक लिही. कारण डिटॉक्स युअर मॅरेज. Detox Your Marriage आहे ना. इट इज फॉर एव्हरीबडी. यू गो ऑन किंडल, यू बाय इट. आणि ते इतकं म्हणजे इट्स डेडिकेटेड टू माय अर्लियर हजबंड. पण यू जस्ट रीड इट. एक सगळ्यांसाठी आहे ना. डिटॉक्स युअर म्हणजे मॅरेज. आपल्या प्रेक्षकांनी म्हणजे हरकत अगदी नाही. छोटंसं पुस्तक आहे ते. पण असू दे माझे ना. जितके ज्या लोकांनी वाचलंय ते लोक सांगतात की छोटं आहे पण इट्स लाईक अ बायबल. म्हणजे खूप चांगलं लिहिलं आहेस म्हणजे तू. आणि बाकी अँग्री बर्ड, लव्ह बर्ड वगैरे दीज आर ऑल द केस ते मला त्याचे ते मला आवडलं की म्हणजे तू नाही लव्ह बर्ड्स अँग्री बर्ड होतात पण तू अँग्री बर्ड्सचे परत लव्ह बर्ड्स करतेस. बरोबर आहे ना. येस. गुड. तर आता आपण बरेचसे टॉपिक कव्हर केलेले आहेत आणि मला एक गोष्ट आवडली आहे
ती म्हणजे कारण आपले प्रेक्षक वेगवेगळ्या वयोगटातले असल्यामुळे ते तुझं ते पुस्तक वाचू शकतात नक्की नक्की आणि काही टिप्स घेऊ शकतात, बरोबर आहे? नक्की. तर थँक्यू सो मच आलीस. मला माहिती आहे थँक्स फॉर की इन्व्हायटिंग. तू खूप बिझी आहेस आणि तुझे ऑनलाईन प्रचंड सेशन्स चालू असतात, पण तू आलीस त्यामुळे मला असं वाटतं फार फार महत्त्वाची माहिती सगळ्यांना मिळालेली आहे. जरा बाकीच्यांसाठी पण सुरू कर, विचार कर किंवा आपण पुढच्या वेळेला नक्की. दुसऱ्या एज ग्रुपसाठी कारण थोडेसे नियम करूया. पण तेच असतात ना. हे एक स्पेशल हे झालं, आपण नक्की करूया. विमेन स्पेशल पण करू शकतो. विमेन नक्की स्पेशल करू नक्की शकतो. करूया. Definitely, yes. विमेन स्पेशल थोडंसं बिटवीन नॉन मिलेनियल्स असं आपण नक्की करूया. करेक्ट. थँक्यू सो मच. थँक्स अ लॉट. तर प्रेक्षक हो, आजचा एपिसोड थोडासा माझ्यासाठी पण खूप भारी होता. ते वेगवेगळे शब्द आणि तिचं म्हणजे लीनाचं जे एक डीप अंडरस्टँडिंग आहे मिलेनियल्सबद्दल, त्याचा उपयोग मला असं वाटतं सगळ्यांनाच होईल. ती म्हणते मिलेनियल, पण शेवटी मन तेच आहे ना. म्हणजे तुम्ही 30चे असाल, 40चे असाल, 60चे असाल, तरी मन तेच आहे. बरीच आपल्याला डीप मला असं वाटतं मला स्वतःला पण खूप इन्साईट्स मिळाल्या आणि जे मिलेनियल्स हे बघत असतील त्यांनासुद्धा कळेल की अरे मला हे करायला हवं आहे. आणि मला सगळ्यात काय आवडलं, तिने सांगितलं पहिले सेल्फ करेक्शन करा कुठल्याही रिलेशनशिपमध्ये, रिपीट होऊ देऊ नका ते पॅटर्न्स. हे मला खूप आवडलं. पण दुसरी एक गोष्ट मला प्रेक्षकांना सांगायची आहे की तुमची मुलं जर मिलेनियल असतील तर तुम्हीसुद्धा समजून घ्या की त्यांच्या आयुष्यात हे का होतं आहे. आणि जर आईवडिलांचा थोडासा एक इमोशनल सपोर्ट असेल तर त्या मिलेनियल्सनं त्यांना असं बरं वाटतं, छान वाटतं आणि मग त्यांचं जे कम्युनिकेशन आहे आपल्या आईवडिलांशी ते पण सुधारतं, नाही का. तर आजचा एपिसोड खूप भारी झाला. मला स्वतःला खूप काही नवीन कळलं, आवडला आणि तुम्हालासुद्धा आवडला असेल. तुम्हाला जर त्यांनी काहीतरी स्त्रिया विमेन स्पेशल किंवा बाकीच्या एज ग्रुपसाठी करावा असं वाटत असेल, म्हणजे नक्कीच वाटेलच, तर कॉमेंट्समध्ये जरूर लिहा. त्याचबरोबर त्यांनी जी पुस्तकं लिहिलेली आहेत ती जरूर वाचा. आम्ही त्याची लिंक बायोमध्ये देणारच आहोत. कॉमेंट्समध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा एखादा काही प्रॉब्लेम असेल तुम्ही लिहा. आम्ही उत्तरं द्यायचा प्रयत्न तर नक्कीच करू. लाईक करा. जास्तीत जास्त मिलेनियल्सला आणि मिलेनियल्सच्या आईवडिलांना हे शेअर करा. सबस्क्राईब करायचं राहून जातं आहे. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये.